हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नम ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता, एवढे मला वाटतं 9 महिने झाले तुम्ही दर आठवड्यातून 2दा येताय, 1.5 तास 2 तास बसून गीता ऐकता. तर हे सर्व श्री श्री राधा गोविंद यांच्या कृपेमुळे झालंय. तर त्यांना आपण साष्टांग नमस्कार करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊन आजचं अध्ययन चालू करूया आणि त्याला पूर्ण विराम देऊया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात भगवद्गीता लिहिली. त्यांनी जर भगवद्गीता लिहिली नसती तर हा उपक्रमही घडला नसता आणि आपल्याला समजलीही नसती. तर त्यांचे आशीर्वाद घेऊया, त्यांना दंडवत प्रणाम करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम. तर आता आपण 18व्या अध्यायात काय काय बघितलं आतापर्यंत. तर अर्जुनाचा प्रश्न होता की त्याला त्याग आणि संन्यास याच्यावर अधिक माहिती हवी होती. तर ते सांगताना कृष्णाने सांगितलं, त्याग म्हणजे जेव्हा आपण कर्मफळाचा त्याग करतो त्याला त्याग म्हणतात, आणि संन्यास म्हणजे जेव्हा आपण कर्मांचाच त्याग करतो. मग ते पुढे एक्सप्लेन करताना श्रीकृष्णाने सांगितलंय की जो त्याग असतो किंवा जो संन्यासी असतो तो काही जी भौतिक कर्म आहे त्या कर्मांचा त्याग करतो, परंतु यज्ञ दान तप अशा कर्मांचा तो कधीच त्याग करत नाही. आणि मग मी तुम्हाला ती गोष्ट सांगितली दक्ष प्रजापती आणि सती शंकरांची, आणि त्यात त्यांचा यज्ञ भंग झाला, पण तरीही तो एकदा यज्ञ चालू केला की तो यशस्वी झाला पाहिजे किंवा तो पूर्ण झाला पाहिजे. तर तिकडे शंकरांनी दक्ष प्रजापतींचा वध केला, परंतु जेव्हा ब्रह्मदेवानी प्रार्थना केली शंकरांच्या चरणी की तुम्ही दक्ष प्रजापतींना परत जीवन दान द्या, आणि मग त्यांना बकरीचं डोकं लावलं आणि तो यज्ञ त्यांनी पुरा केला, आणि मग त्यांना आपली चूक समजली. तर यज्ञ दान तप हे पवित्र जनांना सुद्धा आणि पवित्र करतं. म्हणजे जणू काय पवित्रेला सीमा नाहीये किंवा अनलिमिटेड आहे. मग त्याच्यानंतर श्रीकृष्णांनी मिथ्या अहंकाराचा नाश केला. तो नाश कसा केला, कोण मला सांगेल? मिथ्या अहंकाराचा नाश कसा केला?
कोण सांगेल? हरे कृष्ण. हा, कर्माचे 5 घटक सांगितले आणि बरोबर. सगळ्यात शेवटी सांगितलं की शेवटी ती परमेश्वराची कृपा असते. म्हणजे जरी तुम्ही करता नंतर ते कर्माचं स्थळ सांगितलं, इंद्रिय सांगितली, पण हे सगळं जरी आणि तुमचे प्रयत्न हे 4 गोष्टी आणि जरी असतील करता. तरी आणि करता म्हणजे तुम्ही स्वतः म्हणजे शरीर म्हणजे हे सगळे जरी 4 गोष्टी असतील तरी सुद्धा शेवटी परमेश्वराची कृपा असल्याशिवाय ते कर्म होऊ शकत नाही कुठलंच. हो, म्हणजे आपल्याला समजतं की करता करविता तो परमेश्वरच आहे किंवा परमात्मा आहे किंवा श्रीकृष्ण आहे. तर जेव्हा आपल्याला असं समजतं तेव्हा आपण मी करता मी भोगता हे जे प्रिन्सिपल आहे हे आपण मानत नाही. तर अशा तऱ्हेने त्यांनी सांगितलं आणि मग म्हणजे मिथ्या अहंकाराचा नाश केला. आणि मग हे जे 3 गुण आहेत यांचा प्रभाव आपल्यावर इतका असतो की आपण जे काही करतो ते पूर्ण या 3 गुणांच्या अंडर असतं, 3 गुणांच्या कंट्रोलमध्ये असतं. म्हणजे आपलं ज्ञान, आपण कर्म करतो ते, जो स्वतः कर्ता असतो तो, त्या कर्त्याची बुद्धी, त्या कर्त्याचा निश्चय किंवा सुख हे सुद्धा 3 गुणांनी प्रभावित असतं. आणि त्या 3 गुणांमध्ये प्रभावित असल्यामुळे हे प्रत्येक बुद्धी, निश्चय, सुख हे 3 प्रकारचं असतं. राजसिक, तामसिक आणि सात्विक. तर तेही आपण बघितलं. आणि मग आता श्री कृष्णाने जणू काय एखाद्याचं मन डिसेक्ट केलेलं आहे आणि सांगितलं, हे बघा हा सात्विक करताय ना, तो अशा प्रकारे कर्म करणार, त्याची बुद्धी अशी असणार, त्याचं ज्ञान असं असणार किंवा त्याला अशा प्रकारचं सुख प्राप्त होणार. म्हणजे हे जणू काही आपल्याला सांगितलं की एखादा सात्विक माणूस असेल तर त्याचं जे सूक्ष्म मन आहे ते कसं आहे किंवा त्याला आनंद कोणत्या प्रकारचा मिळतो. आता एवढं सांगितल्यानंतर श्रीकृष्णानी आता आश्रमाबद्दल, वर्णाश्रमाबद्दल माहिती दिलीये. आता आपल्याला काय वाटतं की आडनावावरून आपण ओळखतो की हा ब्राह्मण आहे का, हा वैश्य आहे का किंवा आणि कुठल्या जातीचा आहे का, आपण आडनावावरून ओळखतो. पण शास्त्र आहे ते सांगतात की जो ब्राह्मण असेल तो गुणांवरून ओळखला पाहिजे. ज्याप्रमाणे सूर आणि असुर हे तुम्ही गुणांवरून ओळखता आणि ठरवता कोण सूर आहे कोण असुर आहे, त्याचप्रमाणे ब्राह्मण सुद्धा गुणांवरून ठरवले जातात की हे ब्राह्मण आहेत किंवा क्षत्रिय, वैश्य, शूद्र. मग ते ब्राह्मणांमध्ये कोणकोणते गुण आहेत ज्यांनी आपण म्हणतो की हा माणूस ब्राह्मण आहे. तर आडनावाकडे न बघता आपण त्या गुणाकडे बघायला पाहिजे. तसा लिटरल जर ब्राह्मण याचा अर्थ जर बघितला की जो ब्रह्म ज्ञान घेण्यासाठी मार्गस्थ झालेला आहे किंवा ब्रह्माचा ज्ञान घेण्याच्या मार्गावर आहे, म्हणजे घेतोय, जो ब्रह्माचं ज्ञान घेत आहे तो ब्राह्मण असं. तर आता हे राहिलेलंच नाहीये, म्हणजे ब्रह्माचं ज्ञान वगैरे हे ब्राह्मणांमध्ये राहिलेलं नाहीये इतकं की आता सगळं तुम्हाला विपरीत गोष्टी दिसतात. म्हणजे एक ब्राह्मण कुळ असेल त्यांच्यामध्ये सुद्धा सगळेजण नॉनव्हेज खातात, ड्रिंक्स घेतात आणि गाईचा मांस सुद्धा भक्षण करतात. पण सांगताना कसा मोठेपणा असतो की आम्ही इंडियामधली, भारतातली गाय नाही खात, पण आम्ही युरोप, अमेरिका मध्ये तिकडे गेल्यावर ती गाय खातो. म्हणजे अशा म्हणजे इतके ते अज्ञानी असतात. आता आपण हे वाचूया. कुमुद माताजी, आपले हरे कृष्णा. 40 येस एक माताजी. मिनिट, आपले 40 पर्यंत झाले होते ना? मला वाटतं 41. एक मिनिट जरा बघते. 40 झालेत माताजी. 40 झालेत ना? हो. हा, तर 41 म्हणजे आपण त्यात जास्त नाहीयेत, पण त्यांनी आपण तो श्लोक घेऊया. येस माताजी, शुअर. येस.
ब्राह्मण क्षत्रिय विषाम शूद्राणां च परन्तप कर्माणि प्रविभक्तानि स्वभाव प्रभवैर्गुणैः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. हरे कृष्ण. आता हे 9 गुण सांगितलेले आहेत ब्राह्मणांचे. ते म्हणजे काय? शम, दम, तप, शौचम, शांती, आर्जवम, ज्ञानम. हा, तर हे जे विज्ञानम, हे जे गुण सांगितलेले आहेत हे आणि आस्तिक्यम, तर हे जे गुण आहेत हे ब्राह्मणांमध्ये असायलाच हवेत. असे नाही की 9 पैकी माझ्याकडे 8 गुण आहेत पण 1 गुण नाही आहेत, मग तुम्ही म्हणू शकत नाही की तुम्ही ब्राह्मण आहात. आता हे जे गुण आहेत जर तुम्ही केअरफुली बघितले, शम म्हणजे शांती, दम म्हणजे आत्मसंयम, तर हे सगळे जी शांती, आत्मसंयम हे जेव्हा तुम्ही अध्ययन करता तेव्हा हे गुण तुम्हाला सगळे लागतात. त्याशिवाय तुम्ही तप करू शकत नाही, तुम्ही अध्ययन करू शकत नाही, गुरूंकडे राहून त्यांची सेवा करू शकत नाही. तर हे सर्व गुण जेव्हा एखाद्या माणसामध्ये असतात त्याला आपण ब्राह्मण म्हणतो. आता बघा, आपण जर बघितलं तर तुम्ही असं म्हणाल का की माझ्याकडे एक तरी गुण याच्यामध्ये 100% आहे? कोण म्हणू शकेल? नाही म्हणू शकणार. नाही म्हणू शकत. म्हणजे मी इकडे तुम्हाला सांगते 9 गुणांपैकी 8 गुण जरी असतील तरी आपण म्हणू शकत नाही की आपण ब्राह्मण आहोत. आता पुढे बघूया क्षत्रियाचे काय गुण आहेत. आता क्षत्रियामध्ये जो पहिला शम नाहीये, म्हणजे शांती जी आहे ना तो गुण क्षत्रियामध्ये दिसत नाही. आता आपण क्षत्रियामध्ये 7 गुण असतात, आता ते वाचूया. कुमुद माताजी. येस माताजी. हरे कृष्ण. शमो दमस्तप नाही, नाही, शौचम शौर्यम तेजो. शांतिरार्जवम एव. येस माताजी. 43 42 Yes. झाला ना आपला? नाही, 41 झाला बरं, माताजी. ठीक आहे. मग 42 आणि 43 वाचा. या. शमो दमस्तप शौचम क्षान्तिरार्जवम एव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्यं ब्रह्म कर्म समावजम शौर्यं तेजो धृतिर्दाक्ष्यं युद्धे चाप्यपलायनं दानम् ईश्वर भावश्च क्षात्रं कर्म स्वभावजम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मगाशी मी जो अनुवाद वाचला तो 42चा वाचला, आता 41चा वाचते. हे परमतप ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांचे वर्गीकरण हे त्यांच्या त्रिगुणाजनित स्वभावाद्वारे प्रगट झालेल्या लक्षणांनुसार केलेले आहे. मग 42 शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. 42 शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. कृषी मग 44 नाही, कृषी अजून नको, 1 मिनिट. 43च का? बरं, ओके. हा, तर आता त्यांनी 7 गुण सांगितलेले आहेत क्षत्रियांमध्ये. आणि एक क्षत्रिय कसा असतो, ऍडमिनिस्ट्रेटर असतो किंवा सैनिक असतो किंवा आपल्या प्रजेचं रक्षण करणारा असतो. म्हणून त्याच्यामध्ये हे सगळं लीडरशिप किंवा एक जे शौर्य आपण म्हणतो, जे तुम्हाला युद्धामध्ये लागतं, किंवा निश्चय, हे जे सगळे गुण आहेत हे आपल्याला क्षत्रियांमध्ये दिसतात. तर बघा, हे 7 गुण. आता तुम्ही जरी म्हटलं की हे जे गुण आहेत हे सुद्धा गुण आपल्यामध्ये नसतात, एक सुद्धा टू द फुलेस्ट एक्सटेंट नसतो. तर आता आपण बघूया पुढे की शूद्र आणि
वैश्य यांच्याबद्दल सांगितलेलं आहे, ते आपण आता ऐकूया. कुमुद माताजी 44. कुमुद माताजी. हरे कृष्णा. हम्म. 44. Yes. कृषि गोरक्ष वाणिज्यम वैश्य कर्म स्वभावजम परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम तथा इतरांची सेवा करणे हे शूद्रांचं कर्म आहे. हरे कृष्ण. तर आता बघा की जे वैश्य आहेत म्हणजे त्यांचा काय सांगितलंय, त्यांचा बिझनेस म्हणजे फार्मिंग, कृषी, व्यापार म्हणजे आपण बँकिंग, ट्रेडिंग म्हणू शकूया, आणि गोरक्षा हे वैश्य करतो. बघा आपण हे म्हणजे आपल्यामध्ये कदाचित कोणी कृषी करू शकेल किंवा व्यापार करू शकेल, पण गोरक्षा आपल्याला जर एखादी गाय दिसली की जी अन्न खात नाहीये किंवा जी एका रस्त्याच्या कडेला बसलेली आहे, तिला लागलेलं आहे, तर अशा वेळेला आपण तिला आपल्या घरी किंवा कोणाच्या तरी देखरेखाखाली आपला वेळ घालून आपण ते करू का? आपण नाही करणार. आपण बघू आता मला वेळ झालाय, माझा क्लास आहे किंवा माझा जॉब व्हायचा, इकडे काय करू मी ना. तर अशा तऱ्हेने आपण वैश्य सुद्धा नसतो. आता शूद्रांचं काय काम आहे की हे जे तीन जे कास्ट, तीन हे जे आश्रम आहेत म्हणजे 3 वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य, हे जरा हायर झाले हा. आणि सगळ्यात जो कनिष्ठ किंवा लोवेस्ट आहे तो म्हणजे शूद्र. मग शूद्र काय करतो? ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांच्या घरी तो नोकरी करतो किंवा सेवा करतो तो. तर अशा तऱ्हेने शूद्र जे असतात ते कमी बुद्धीचे असतात, त्यांच्यामध्ये शौर्य किंवा लिडरशिप अजिबात नसते, किंवा त्यांना थोडं इवन ट्रेडिंग करण्याकरता सुद्धा जे ज्ञान लागतं ते नसतं. तर व्यासदेवानी श्रीमद भागवतम मध्ये लिहून ठेवलेलं आहे, कलो शूद्र संभवा, म्हणजे कलीमध्ये फक्त शूद्रच असणार, इतर कुठलीही जात आपल्याला दिसणार नाही. म्हणजे शास्त्र वाचल्यानंतर आपले डोळे बघा कसे खाडकन उघडतात की आपण कोणीही ब्राह्मण नाही, आपण सर्वजण शूद्र आहोत. आता आपण पुढे बघूया. पुढच्या श्लोकांमध्ये तुम्हाला लक्षात येईल की श्री कृष्णाने सांगितलंय. आता हे जे वर्ण आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, हे तुमचे गुण, तुम्ही कुठला तरी एका गुणाचा प्रभाव तुमच्यावर खूप जास्त असतो आणि त्या गुणामुळे तुम्ही कुठलंही आता हे जे गुण आहेत ना, हे गुण तुमच्यामध्ये नैसर्गिक येतात आणि मग त्याप्रमाणे जर तुम्ही तुमचं प्रोफेशन चूज केलं की ते करायला खूप सोपं जातं. मग इकडे पुढच्या श्लोकात श्रीकृष्णाने सांगितलंय की तुम्ही तुमच्या गुणाद्वारेच तुम्ही कर्म करा. इतरांचं कर्म चांगलं, माझं वाईट असं म्हणून आपल्या गुणाप्रमाणे तुम्ही जे कर्म करताय ते सोडून दुसरं कर्म चांगलं असं म्हणू नका आणि त्याच्या पाठीमागे जाऊ नका. आता डिटेलमध्ये आपण हे बघणार आहोत की श्रीकृष्णाने असं का सांगितलंय. 45. कुमुद माताजी. हरे कृष्णा. Yes. स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः स्वकर्मानिरतः सिद्धिं यथा विन्दति तच्छृणु. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आपापल्या कर्माच्या गुणांचे पालन करून प्रत्येक मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकतो. हे कसे शक्य होते याविषयी आता माझ्याकडून ऐक.
हरे कृष्ण. म्हणजे तुम्हाला सिद्धी प्राप्त करायला तुमचं प्रोफेशन किंवा तुमचा वर्ण बदलावा लागत नाही. कृष्ण काय सांगताय की मी सगळ्यांना प्राप्त होऊ शकतो. असं नाही की मी फक्त ब्राह्मण आणि क्षत्रिय या उच्च जाती झाल्या किंवा उच्च वर्ण झाले, मी त्यांच्यासाठी अवेलेबल आहे आणि इतरांना मी अवेलेबल नाहीये. तर असं नाहीये. श्री कृष्णाने सांगितलंय की मी सर्वांना अवेलेबल आहे आणि आपल्या कर्माच्या गुणांचे पालन करून मनुष्याला सिद्धी प्राप्त होऊ शकते. आता हे कसं काय आपण आता बघूया. हे बघा, इकडे त्यांनी वेगवेगळे प्रोफेशन्स दाखवलेले आहेत. 46. हरे कृष्णा. यत प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वम् इदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दति मानवः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. आता सिद्धी प्राप्त करण्यासाठी इकडे श्री कृष्णाने एक शब्द वापरलाय, स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. म्हणजे बघा, कुठेही श्रीकृष्णाने सांगितलेलं नाही की तुम्ही कर्म करू नका. उलट ते आपल्याला सांगतात की तुम्ही कर्म करा. कोणतं कर्म करा? स्वकर्म करा. म्हणजे गुणाद्वारे तुम्ही इदर ब्राह्मण आहात, क्षत्रिय आहात, वैश्य किंवा शूद्र, त्या अकॉर्डिंग तुम्ही कर्म करा. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं वाचायचंय. 3री लाईन जी आहे ना, हो. 7व्या अध्यायामध्ये सांगितल्याप्रमाणे. हरे कृष्ण. 7व्या अध्यायामध्ये सांगितल्याप्रमाणे भगवंतांनी आपल्या बहिरंग आणि अंतरंग या दोन्ही शक्तीद्वारे सर्व काही व्यापले आहे. यास्तव मनुष्याने भगवंतांची त्यांच्या शक्तीसहित पूजा केली पाहिजे. सामान्यतः वैष्णवजन भगवंतांची त्यांच्या अंतरंग शक्तीसहित पूजा करतात. त्यांची बहिरंग शक्ती म्हणजे अंतरंग शक्तीचे विकृत प्रतिबिंब आहे. बहिरंग शक्ती ही पृष्ठभूमी आहे, परंतु भगवंत स्वतःच्या परमात्मा या विस्तारित रूपाद्वारे सर्वत्र स्थित आहे. हे सर्व देवतांचे, सर्व मनुष्यांचे, सर्व प्राण्यांचे, सर्वांचेच परमात्मा आहेत. यास्तव मनुष्याने जाणले पाहिजे की भगवंतांचा अंश या नात्याने त्यांची सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे. त्याने पूर्णतः कृष्ण भावना भावित होऊन भक्तिमय सेवेमध्ये संलग्न झाले पाहिजे. हीच गोष्ट या श्लोकांमध्ये सांगण्यात आली आहे. इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश यांनी आपल्याला विशिष्ट प्रकारच्या कर्मात नियुक्त केले आहे. हे प्रत्येकाने जाणले पाहिजे. मनुष्य ज्या कर्मामध्ये नियुक्त झाला आहे त्या कर्माच्या फळाद्वारे त्याने भगवान श्रीकृष्णांची पूजा केली पाहिजे. पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन त्याने जर सदैव असा विचार केला तर भगवंतांच्या कृपेने तो सर्व गोष्टी तत्वतः जाणू शकतो. हीच जीवनाची सिद्धी होय. भगवद्गीतेत 12.7 मध्ये भगवंत सांगतात की तेषाम अहम समुद्धर्ता. भगवंत स्वतः अशा भक्ताचा उद्धार करण्याचे उत्तरदायित्व घेतात. हीच जीवनाची परमोच्च संसिद्धी होय. कोणतेही कर्म करीत असताना मनुष्याने जर भगवंतांची सेवा केली तर त्याला निश्चितच परमसिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. म्हणजे इकडे सिद्धी प्राप्त करण्याचा मार्ग सांगितलाय. पहिली गोष्ट म्हणजे कर्म करा आणि कर्मफळाचा जे तुम्ही कर्म करताय त्याचं फळ तुम्ही इकडे वाक्य दिलंय, त्या कर्माच्या फलाद्वारे त्याने भगवान श्री कृष्णांची पूजा केली पाहिजे. म्हणजे जे कर्मफळ त्याला मिळतं ते कृष्णाला अर्पण केलं पाहिजे. आता इकडे जरा डिटेलमध्ये श्री कृष्णाने कर्माबद्दल सांगितले. म्हणजे कोण म्हणेल, आता जसा अर्जुन म्हणतोय की मी अतिशय घृणास्पद कर्म करत आहे, मी सर्व लोकांना मारून टाकतोय, मग मी जे काय कर्म करतोय ते फळ तुला कसं अर्पण करू.
ना. तर इकडे त्याचं जास्त विस्तार श्रीकृष्णाने 47 मध्ये सांगितलेला आहे आणि तो आपण आता डिटेलमध्ये बघूया. इकडे एक सांगितलेलं आहे की श्री कृष्णांची अंतरंगा शक्ती आणि बहिरंगा शक्ती. तर जी बहिरंगा शक्ती आहे ती अंतरंगा शक्तीचे विकृत प्रतिबिंब आहे. मग असं का म्हटलंय? कारण जी बहिरंगा शक्ती आहे म्हणजे जी महामाया आहे ती आपल्याला काय करते? 3 गुणांनी बांधते आणि अशा तऱ्हेने बांधते की ज्यानी आपण सदैव कृष्णाच्या विस्मरणात राहतो. आणि जी योग माया आहे किंवा जी अंतरंगा शक्ती आहे ती उलट काय करते? ती आपल्याला सत चित आणि आनंद जे कृष्णाचं स्वरूप आहे त्याचं सारखं स्मरण करून देते. म्हणून जे संत असतात किंवा श्रीकृष्णाने अनेकदा सांगितले जे महात्मे असतात ते माझ्या दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. म्हणजे काय की ते महामायेच्या आश्रयाखाली असतात. सॉरी, महामाया नाही, योगमायाच्या आश्रयाखाली असतात. त्याच्यामुळे असं कधीच होत नाही की त्यांना कृष्णाचं स्मरण होत विस्मरण होतं. हे कधीच होत नाही. ते एक सारखे कृष्णाच्या स्मरणामध्ये लीन असतात. आता पुढचा 47 आपण बघूया. हरे कृष्णा. येस. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्माच्नुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मनुष्याने स्वतःला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. तर आता प्रत्येकाचे कर्म जे ते वेगवेगळे आहेत, आपल्या गुणांद्वारे आहेत. तर त्याचंच त्यांनी अशी एक स्लाइड केलेली आहे. हे वेगवेगळे प्राणी आहेत, प्रत्येकाकडे वेगळा टॅलेंट आहे. आता हा जो माणूस आहे त्यांनी या सर्व प्राण्यांना बोलवलं आणि त्यांनी या प्राण्यांना सांगितलं की आज मी तुमची स्पर्धा घेणार आहे. हे झाड आहे, या झाडावर तुम्ही चढलं पाहिजे आणि जो चढेल त्याला मी खूप मोठं बक्षीस देणार आहे. आता हा जो मासा आहे तो आता आपण सील बघूया. तो म्हणेल मी आयुष्यात झाड बघितलं नाही, झाड कुठे आहे? मग पाण्यात जो मासा आहे तो म्हणेल की मी पाण्याच्या बाहेर जाऊच शकत नाही. हत्ती म्हणेल मी जर चढायला गेलो झाडावर तर झाड खाली पडेल. मग हे पेंग्विन आहे हे पण म्हणेल की झाड म्हणजे काय? आणि कुत्रा म्हणेल मी प्रयत्न करीन. कावळा आणि माकड मात्र त्यांना आनंद होईल. ते असे म्हणजे विदाऊट एनी एफर्ट ते झाड आरामात चढू शकतील, लगेच चढू शकतील. तर इकडे आपल्याला काय समजतं की आता हा कुत्रा आपण बघूया. त्यांनी दिवस भर प्रयत्न केला पण तो झाड चढू शकणार नाही आणि शेवटी काय येईल? त्याला फ्रस्ट्रेशन येईल, फ्रस्ट्रेट होईल तो. मी केवढे प्रयत्न केले तरी पण मला यश मिळालं नाही. किंवा हे पेंग्विन आहे किंवा हा एक सील आहे, तोही प्रयत्न करेल पण त्यांना सुद्धा अपयशच येईल. तर त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा प्रत्येकाला काही गुण असतात. रजोगुणात असतो तमोगुण, सत्वगुण. तर या गुणाच्या अकॉर्डिंग जेव्हा आपण कर्म करतो, आपलं प्रोफेशन चूज करतो, तेव्हा ते नैसर्गिक रित्या आपण खूप छान तऱ्हेने करू शकतो आणि त्यातला आनंदही घेऊ शकतो आपण. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा तुमचं काम झाल्यानंतर एक कन्सिडरेबल अमाऊंट ऑफ टाइम जो आहे, वेळ आहे, तो राहतो आपल्या अध्यात्मासाठी. आता हा कुत्रा बघा, समजा जर दिवसभर तो प्रयत्न करतोय झाडावर चढायला, तो काही झाडावर चढू शकत नाहीये आणि त्याच्यामुळे एंड ऑफ द डे
एंड ऑफ द डे म्हणजे संध्याकाळ झाल्यावर तुम्ही बघा त्याची मनाची अवस्था कशी असेल, खूप फ्रस्ट्रेट झाला असेल आणि मनाची चिडचिड होते. तर असा जो माणूस एंड ऑफ द डे त्याच्या कामाने खूप फ्रस्ट्रेट होतो. तर अशा माणसाला अध्यात्मासाठी जरी वेळ असेल तरी तो वेळ अध्यात्माकडे तो डायव्हर्ट करू शकत नाही, कारण हे फ्रस्ट्रेशन असतात. तर म्हणून इकडे श्री कृष्णाने आपल्याला सांगितलंय की तुम्हाला जे गुण प्राप्त झाले त्याप्रमाणे तुम्ही तुमचं कर्म केलं पाहिजे. आता प्रत्येक कर्मांमध्ये काहीतरी दोष आहेत. आता ते कुठले दोष आहेत ते आपण बघून घेऊया. आता ब्राह्मण हा कुठल्या गुणात असतो, कोण सांगेल? सत्वगुणामध्ये सत्वगुण. असतो. बरोबर, सत्वगुण. आणि त्याचं काम काय असतं सांगा बरं मला. ज्ञान घेणे, ज्ञान संपादन करणे, वेदांचं बरोबर पठण करणे आणि देणे ज्ञान. बरोबर. हा तर किंवा आपण असं म्हणूया की तो यज्ञ करतो, पूजा करतो, पौरोहित्य करतो, प्रवचन करतो. तर आता हा जो ब्राह्मण आहे, या ब्राह्मणाला कधी कधी यज्ञ करावी लागतात आणि यज्ञांमध्ये काही यज्ञ अशी आहेत, आता कलियुगामध्ये नाही येते, पशूंचा बळी द्यावा लागतो. मग हा ब्राह्मण म्हणाला, अरे मी काय करतोय, मी एका पशुला बळी देतोय, म्हणजे माझं जे कर्म आहे ना, या कर्मामध्ये दोष आहे, मी हे कर्म करणार नाही. आता जर ब्राह्मणाने ठरवलं की मी शूद्राचं काम करीन, तर मग त्याला तसं काम करता येईल का, मला सांगा बरं. ज्ञानी माणूस आहे, ब्राह्मण म्हणजे ज्ञानी आहे, तो करू शकेल का किंवा टिकेल का तो शूद्राचं काम करता करता? नाही, त्याला अवघड पडेल ते काम. खूपच जमणार. अवघड पडेल. एंड ऑफ द डे काय येईल, फ्रस्ट्रेशन येईल. लोक एखाद्या नोकराला वाटेल तसं बोलतात, वाटेल तशी कामं करून घेतात, ज्याला तुम्हाला फिजिकल स्ट्रेंथ पण खूप लागते. तर तो काय म्हणेल की त्याला फ्रस्ट्रेशन येईल जर त्यांनी त्याचा हे बदललं तर कर्म. आता एक क्षत्रिय कोण असतो, ऍडमिनिस्ट्रेटर असतो, पण कधी कधी त्याला घृणास्पद कर्म करावी लागतात, त्याला व्हायलन्स दाखवावा लागतो, हिंसा करावी लागते, शत्रूंना मारावं लागतं, कधी कधी डिप्लोमसीसाठी त्याला खोटंही बोलावं लागतं. आता जर क्षत्रिय म्हणाला की ही सगळी घृणास्पद कर्म आहेत, मी रोज लोकांना, शत्रूंना मारतोय किंवा मला एकसारखं खोटं बोलावं लागतं ज्यांनी माझी प्रजा जी आहे ती सुखी राहील, तर आता मी माझं कर्म करणार नाही, मी क्षत्रिय आहे, मी माझं कर्म करणार नाही, आता मी ब्राह्मणाचं कर्म करीन. आता सांगा बरं मला शक्य होईल का? आता तुम्ही इमॅजिन करा, एक क्षत्रिय आहे ज्याला पूर्ण तो राज्यकारभार बघतोय, डिसिजन्स घेतोय, किंवा शत्रू बरोबर काय बोलायचं, शत्रूला कसं टॅकल करायचं. आता त्याला सांगितलं हे सगळं काम बंद कर, घरी बस, पोथ्या उघड, सगळं वाच आणि मंदिरामध्ये जा आणि तिकडे पौरोहित्य कर. तर तुम्हाला वाटतं का तो सक्सेसफुल होईल त्याच्यात? नाही होणार. नाही होणार. आणि जरी व्हायचा प्रयत्न केला तरी देखील काय होईल, त्याला एंड ऑफ द डे फ्रस्ट्रेशन येईल. आता वैश्य बघूया. वैश्य काय करतो, तो व्यापार करतो. जे कोणी व्यापारी असतात त्यांना खोटंच बोलावं लागतं. बघा, आपण सुद्धा जेव्हा साडी घ्यायला जातो तेव्हा समजा जर त्यांनी आपल्याला सांगितलं की 1000 रुपयाची साडी आहे आणि आपण बार्गेन केलं आणि म्हटलं 900ला दे, तर ते काय म्हणतात, अहो 900 ही कॉस्ट प्राइस झाली, 900ला आम्ही साडी घेतली, आम्हाला 100 रुपये मिळत नाही, पण तुमच्यासाठी म्हणून आम्ही तुम्हाला ही साडी आहे ती 900ला देतो. हा, तर म्हणजे ते काय करतात,
व्यापारी जो असतो त्याला खोटं बोलल्याशिवाय गत्यंतरच नसतं. आणि जर तो खोटं बोलला नाही तर तो काहीही प्रॉफिट करू शकणार नाही. प्रॉफिट केला नाही तर तो स्वतः आणि घरच्या लोकांना खायला काय देईल? आता तो जर म्हणेल की हे जे हा जो माझा व्यापार आहे हा मी सोडतो आणि मी ब्राह्मणाचं काम करतो, तोही योग्यरित्या करू शकणार नाही. आता अशा तऱ्हेने आता आणि शूद्रांचं तर सांगायलाच नको. एक शूद्र म्हणाला की मला सारखे ऑर्डर घ्यावे लागतात या मालकांचे, आता मी ऑर्डर देणार म्हणून मी आता ब्राह्मण होईल. तर शूद्र ब्राह्मणाचं काम करू शकेल का? सांगा बरं. नाही करणार, कारण त्याला ज्ञान नसतं तेवढं. ज्ञानच नसतं त्याला, तर तो करूच शकणार नाही. तर त्याच्यामुळे जो गुण आपल्यामध्ये आहे, ज्या गुणाचा प्रभाव आपल्यामध्ये खूप जास्त आहे, त्या गुणानुसार आपण कर्म केलं पाहिजे. आणि अशा तऱ्हेने जेव्हा आपण आपलं विहित कर्म करतो किंवा स्वधर्म करतो, तेव्हा काय असतं की आपल्या पर्सनॅलिटीला ते जे कर्म करतोय ते नैसर्गिकरित्या येतं. आपल्या मनाला जे कर्म आपण करत आहे ते मनाला खूप कम्फर्टेबल होतं. हे बघा, हा कुत्रा झाडावर चढायचा खूप प्रयत्न करतोय, तर त्याच्या मनाला ती गोष्ट कम्फर्टेबल होईल का? अजिबात कम्फर्टेबल होणार नाही. आणि हे जे जो स्वधर्म आहे तो कसा जणू काय इनव्हॉलंटरीली आपण करू शकतो. आपल्याला काही प्रयास करावा लागत नाही. जसं हे माकड आणि हा कावळा सहजपणे ते झाडावर चढू शकतील. तर त्याच्याप्रमाणे आपण कधी म्हणायचं नाही की हे जो मी जे काही कर्म करते किंवा जो माझा स्वधर्म आहे, म्हणजे गुणानुसार जे आपण कर्म करतो त्याला स्वधर्म किंवा विहित कर्म म्हणतात. हे जे कर्म आहे हे डिफेक्टिव्ह आहे, याच्यामध्ये दोष आहे. अर्जुन असा आता विचार करतोय, माझी ड्युटी काय आहे? शत्रूंना मारायची, त्यांच्याबरोबर लढाई करायची. पण हे करता करता मी किती पापाचा संचय करेन. मग मी माझी ड्युटी करत नाही, मी जंगलात जातो, तिकडे वेद श्रवण वेद पठण करतो, तप करतो. पण अशा तऱ्हेने अर्जुन दोन्ही बाजूनी खाली जाईल. म्हणजे स्पिरिच्युअल सुद्धा त्याचा काहीच प्रोग्रेस होणार नाही, कारण तो एका गुणामध्ये आणि दुसऱ्या गुणाचे कर्म तो करतोय. म्हणजे तो स्पिरिच्युअल प्रोग्रेस त्याचा काही होणार नाही आणि भौतिक प्रोग्रेस पण काही नाही. कारण आता तो सगळं सोडून जंगलात राहतो. एक राजा आहे, तो राजपुत्र आहे, त्याच्याकडे केवढं वैभव आणि श्रीमंती आहे. आणि एक भिक्षुक कसा असतो, दारोदारी जाऊन भिक्षा मागायची, जे मिळतं त्याच्यावर राहायचं. तर अशा तऱ्हेने तो मेंटली ही भिक्षा मागून सुद्धा तो डिस्टर्ब होणार. तर अशा तऱ्हेने त्याचा कुठलाच प्रोग्रेस होणार नाही. भौतिक प्रोग्रेस ना आध्यात्मिक प्रोग्रेस. म्हणून इकडे आपल्याला सांगितलंय की तुम्ही तुमचा स्वधर्म केला पाहिजे, तोपर्यंत केला पाहिजे जोपर्यंत तुम्हाला आध्यात्मिक सिद्धी प्राप्त होत नाही. म्हणजे तोपर्यंत आपण आपला स्वधर्म केला पाहिजे. जोपर्यंत आपले कृष्णाबरोबर प्रेमाचा संबंध स्थापन होत नाही तोपर्यंत आपण केलं पाहिजे. आणि एकदा की आपण भक्तीच्या त्या उच्च स्तरावर पोचलो, मग आपला स्वधर्म बदलतो. म्हणजे तो शरीराच्या लेवलवर, शरीराच्या स्तरावर, शारीरिक स्तरावर स्वधर्म राहत नाही. आता तो स्वधर्म होतो आत्म्याचा धर्म होतो. आत्म्याचा धर्म काय आहे की मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. मग मला काय केलं पाहिजे? मला सदैव भक्ती केली पाहिजे. मग
तो स्वधर्म बदलतो, मग त्याला विचार करावा नाही लागत, कारण तो 3 गुणांच्या पलीकडे गेला असतो. आणि जो मग असा 3 गुणांच्या पलीकडे गेलेला आहे, श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये रममाण आहे, मग श्रीकृष्णाने त्यांना 18.66 मध्ये सांगितलंय की आता तू तुझं सगळं कर्तव्य सोडून दे आणि मला शरण ये. ते आपण आता 18.66 मध्ये बघूया. हरे कृष्णा. 48. 48. येस माताजी. माताजी 47. हो बोला बोल. नाही, एक मिनिट, आपण 47 मध्ये बोलला माताजी थोडं आपण. हो. क्षितिजा माताजी आहेत का? बरं, कोण? अंजली माताजी वाचता का? हो वाचते. 47 ना? हा, त्याच्यामध्ये जे फर्स्ट पॅरेग्राफ आहे ना, तर ते 6वी लाईन आहे वाटतं, 6वी 7वी. भगवत सेवे प्रित्यर्थ केलेले कोणतेही कर्म निंद्य भगवत नसते. सेवे प्रित्यर्थ केलेले कोणतेही कर्म निंद्य नसते. ब्राह्मणांचे कर्म हे निश्चितच सत्वगुणी असते, पण म्हणून जो मनुष्य स्वभावतः सत्वगुणी नाही त्याने ब्राह्मणाच्या कर्मांचे अनुकरण करू नये. क्षत्रियाला अनेक निषिद्ध गोष्टी कराव्या लागतात. उदाहरणार्थ त्याला शत्रूंचा संहार करण्यासाठी हिंसक बनावे लागते आणि राजकीय मुत्सद्देगिरीचा भाग म्हणून कधी कधी असत्यही बोलावे लागते. असा दुटप्पीपणा आणि हिंसा ही राजकीय क्षेत्रामध्ये चालतेच, परंतु याचा अर्थ असा नाही की क्षत्रियाने आपले कर्तव्य सोडावे आणि ब्राह्मणाचे कर्तव्य करण्याचा प्रयत्न करावा. भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ मनुष्याने कर्म केले पाहिजे. उदाहरणार्थ अर्जुन हा क्षत्रिय होता आणि विरुद्ध पक्षाशी लढण्यास तो कचरत होता, परंतु असे कर्म जर भगवान श्रीकृष्णांकरिता करावयाचे असेल तर अधपतन होण्याची भीती नाही. व्यापारी क्षेत्रामध्येही नफा मिळवण्यासाठी व्यापाऱ्याला खोटे बोलावेच लागते आणि जर त्याने असे केले नाही तर त्याला नफा होणे शक्यच नाही. कधी कधी व्यापारी म्हणतो, अहो तुम्ही आमचे नेहमीचेच गिराईक आहात आणि तुमच्याकरता म्हणून मी नफा घेत नाही. परंतु मनुष्याने हे जाणले पाहिजे की नफ्याशिवाय कोणताही व्यापारी जगू शकत नाही. म्हणून जर एखादा व्यापारी म्हणत असेल की आपण नफा घेत नाही तर ते असत्य बोलणे अनिवार्य समजले पाहिजे. व्यापाऱ्याला असे वाटता कामा नये की ज्या अर्थी मी जो व्यवसाय करतो त्यात खोटे बोलणे अनिवार्य आहे, या अर्थी आपण आपल्या व्यवसायाचा त्याग करावा आणि ब्राह्मणाचे कर्म करावे. असे करणे शास्त्रसंमत नाही. जर कोणी आपल्या कर्माद्वारे भगवंतांची सेवा करीत असेल तर मग तो मनुष्य क्षत्रिय असो, वैश्य असो अथवा शूद्र असो, त्याला महत्व नाही. विविध प्रकारचे यज्ञ करणारे ब्राह्मण कधी कधी प्राण्यांची हिंसा करतात, कारण कधी कधी अशा यज्ञाकरता पशुहिंसा करावी लागते. त्याचप्रमाणे स्वधर्मानुसार क्षत्रियाने जर शत्रूंचा संहार केला तर त्यामुळे त्याला पाप लागत नाही. 3ऱ्या अध्यायामध्ये या विषयांचे स्पष्ट आणि विस्तृत वर्णन केले आहे. त्या ठिकाणी म्हटले आहे की प्रत्येकाने यज्ञाप्रित्यर्थ म्हणजे भगवान श्री विष्णू प्रित्यर्थ कर्म केले पाहिजे. केवळ स्वतृप्ती करता केलेले कोणतेही कर्म हे बंधनास कारणीभूत ठरते. निष्कर्ष हाच आहे की प्रत्येकाने आपल्याला प्राप्त झालेल्या विशिष्ट प्राकृतिक गुणांनुसार कर्म केले पाहिजे आणि त्याने केवळ भगवत सेवा म्हणून कर्म करण्याचा निश्चय केला पाहिजे. हरे कृष्ण. आता हे पूर्वीच्या वेळी जेव्हा गुरुकुल होते तेव्हा हे सगळं शक्य होतं, कारण गुरुकुलामध्ये जे गुरु होते त्यांना समजायचं. म्हणजे ती मुलं लहान असताना शाळेत जायची, 7-8 वर्षाची असताना घर सोडून जायची आणि तिकडे ते गुरु मुलांना अगदी जवळून ऑब्झर्व करायचे. मग त्यांना समजायचं की हा कोणत्या गुणात आहे किंवा कुठे याचा कल आहे, काय आहे, आणि मग त्याप्रमाणे ते त्यांना मार्गदर्शन करत असे. आता आपल्या इकडे शाळेमध्ये बघा, एका वर्गात 50, 60, 80 इतकी मुलं असतात, तर कसं शक्य आहे कुठल्याही टीचरला सुद्धा समजणं की हा मुलगा कसा आहे किंवा याचा इंटरेस्ट कशात आहे, हे खूप अवघड आहे समजणं. 48. कुमुद माताजी. हरे कृष्णा. एक मिनिट. सहजं कर्म कौन्तेय सदोषमपि न त्यजेत्
सर्वारंभ हि दोषेण धूमेन अग्निरिवावृतः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे धुराने अग्नी आवृत्त झालेला असतो त्याप्रमाणे सर्व प्रयत्न कोणत्या ना कोणत्या दोषाने व्यापलेले असतात. म्हणून हे कौंतेया, मनुष्याने आपल्या स्वभावापासून उत्पन्न झालेले कर्म जरी दोषयुक्त असेल तरी त्या कर्माचा त्याग करू नये. हरे कृष्ण. म्हणजे परत श्रीकृष्ण आपल्याला परत एकदा सांगतायत की कुठलंच कर्म असं नाहीये की जे डिफेक्टिव्ह नाहीये. प्रत्येकामध्ये दोष आहे. हे तुम्ही एक्सेप्ट करा, तुम्ही कर्म करा आणि कर्माचं फळ मला अर्पण करा. आता याच्यात सेकंड पॅरेग्राफ आहे तो वाचायचा. या ठिकाणी एक सुंदर दृष्टांत देण्यात आला आहे. 48. या ठिकाणी एक सुंदर दृष्टांत देण्यात आला आहे. अग्नी हा जरी मूलतः शुद्ध असला तरी त्यामध्ये धूर असतोच. तरीही धुरामुळे अग्नी अशुद्ध होत नाही. अग्नीमध्ये जरी धूर असला तरी सर्व तत्वांमध्ये अग्नीला सर्वाधिक शुद्ध तत्व मानले जाते. एखाद्या क्षत्रियाने जर आपले क्षत्रिय कर्म त्यागून ब्राह्मणाचे कर्म करण्याचे ठरवले तर ब्राह्मणी कर्मामध्ये मुळीच दोष नाही असे आश्वासन त्याला कोणीही देऊ शकत नाही. यावरून मनुष्य निष्कर्ष काढू शकतो की या भौतिक जगतामध्ये कोणीच प्राकृतिक दोषांपासून मुक्त असू शकत नाही. या संदर्भात अग्नी व धुराचे उदाहरण समर्पकच आहे. हिवाळ्यात अग्नीतून एखादा दगड बाहेर काढीत असताना मनुष्याच्या डोळ्यांना आणि इतर अवयवांना कधी कधी त्रास होतो. परंतु अशा त्रासदायक स्थितीतही मनुष्याला अग्नीचा उपयोग करावाच लागतो. त्याचप्रमाणे आपल्या स्वाभाविक कर्मात काही कष्टदायक गोष्टी असल्या तरी मनुष्याने त्या स्वाभाविक कर्माचा त्याग करू नये. या उलट कृष्ण भावना भावित होऊन केलेल्या नियत कर्मांद्वारे भगवंतांची सेवा करण्याचा मनुष्याने दृढ निश्चय केला पाहिजे. हीच खरी सिद्धी होय. भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ जेव्हा विशिष्ट प्रकारचे स्वाभाविक कर्म केले जाते तेव्हा त्या विशिष्ट स्वाभाविक कर्मामधील सर्व दोषांची शुद्धी होते. त्याप्रमाणे जेव्हा कर्मफल भक्ती योगामध्ये नियुक्त केल्याने त्याचे शुद्धीकरण होते तेव्हा मनुष्याला अंतरात्मा पाहू शकतो आणि हाच आत्मसाक्षात्कार होय. हरे कृष्ण. म्हणजे जेव्हा आपण आपलं कर्म करतो त्याचं फळ कृष्णाला अर्पण करतो तेव्हा आपण म्हणू शकतो की हीच सिद्धी झाली. आणि असं करता करताच आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो. म्हणजे आपल्याला कृष्णाची प्राप्ती होते. आता आपण हे जरा बघूया. 50 हे नाहीयेत श्लोक 50 to 53. कुमुद माताजी. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति सम सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. नाही, मी 50 वाचायचा होता. ठीक आहे, वाचते. सिद्धि प्राप्तो यथा ब्रह्म तथाप्नोति निबोध मे समासेनैव कौन्तेय निष्ठा ज्ञानस्य या परा. हरे कृष्णा. माताजी 49 पण राहिलाय ना ऍक्च्युली. असक्त बुद्धी ही सर्व राहिलाय का तो? हो हो हा, 49 ओके. राहिलाय. हो माताजी, तोही राहिलेला आहे. बरं, सॉरी हा. असक्त बुद्धी. जी. असक्त बुद्धि सर्वत्र जितात्मा विगत स्पृहः नैष्कर्म्यं सिद्धि परमां संन्यासेनाधिगच्छति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो तो संन्यासाद्वारे कर्म बंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण. आता आपण 49 असं म्हणतो की जो अकर्मी आहे त्याची व्याख्या काय आहे ती या श्लोकामध्ये दिली आहे. तो कसा असतो? सेल्फ कंट्रोल्ड असतो, अनासक्त असतो आणि जे काही भौतिक सुख आहेत किंवा दुःखही असेल त्यांच्या तो पलीकडे गेलेला असतो. आणि इकडे तर दिले सर्व प्राकृत भोगांना तुच्छ मानतो. आणि अशा तऱ्हेने हा जो अकर्मी असतो तो सर्व कर्मबंधनातून मुक्त असतो.
तर हे 49 म्हणजे अकर्मी कोण आहे ते सांगितलेलं आहे. हा, आता 50 आता कुमुद माताजी. हरे कृष्णा. माताजी बोलली, हा 50 सिद्धी प्राप्तो यथा ब्रह्म. बरं, त्याचा अनुवाद वाचता का अंजली माताजी? हो. हरे कृष्ण. हे कौंतेया, ज्या मनुष्याने या सिद्धीची प्राप्ती केली आहे तो सर्वोच्च ज्ञानाची परमसिद्धावस्था अर्थात ब्रह्मावस्था कशा पद्धतीने प्राप्त करू शकतो ते माझ्याकडून जाण. याचे आता मी तुला संक्षेपाने वर्णन करून सांगतो. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कर्मफळ जे काय कर्म करतो, एक कर्म आपल्याला आपल्या गुणाद्वारे करायचंय. जे फळ मिळतं ते सर्व श्रीकृष्णांना अर्पण करायचंय. मग आपण कर्म बंधनातून मुक्त होतो. मग कर्म बंधनातून मुक्त झाल्यानंतर आपल्याला आपण ब्रह्मस्तरावर जातो. मग म्हणजे काय, श्रीकृष्णाने सांगितलं की असं केल्यानंतर तुम्हाला सिद्धी प्राप्त होते आणि आत्मसाक्षात्कार होतो. आत्मसाक्षात्कार म्हणजे आत्म्यामध्ये परमात्मा स्थित आहे याचा साक्षात्कार फक्त आपल्याच हृदयात स्थित आहे पुरतं नाही तो राहत. मग आपण सगळ्यांच्या हृदयामध्ये तोच परमात्मा बघू शकतो. म्हणजे ही जी ब्रह्मावस्था आहे ती आपल्याला प्राप्त होते. हाच आत्मसाक्षात्काराचा मार्ग आहे. आता पुढचे जे श्लोक आहेत 51 to 53, कुमुद माताजी. येस. बुद्ध्या विशुद्धया युक्तः धृत्यात्मानं नियम्य च शब्दादीन् विषयान् त्यक्त्वा रागद्वेषव्युधस्य च विविक्तसेवि लघ्वाशी यत वाक्काय मानसः ध्यानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं परिग्रहं विमुच्य निर्ममः शान्तः ब्रह्मभूयाय कल्पते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तींच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मिता आहार करतो, आपली काया वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो, ममत्व रहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे सांगितलंय जर तुम्हाला आत्मसाक्षात्कार हवा असेल तर तुमच्यामध्ये काय काय हवंय की तुम्ही तुमची इंद्रिय आहे ती संयमित पाहिजे. मग मिथ्या अहंकाराचा नाश झाला पाहिजे. काम, क्रोध, लोभ या सगळ्या गोष्टी आहेत याच्यापासून आपण लांबच राहिलं पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ जो स्थिताधीर मुनी असतो किंवा जो भक्त असतो ज्यांनी या सर्व गोष्टींचा त्याग केलेला असतो तोच या स्तरापर्यंत प्रगती करू शकतो. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तो श्लोक आहे ना त्याच्या नंतरचा वाचायचा आहे. ज्याप्रमाणे समुद्र हा नेहमी भरत असूनही शांत असतो त्याप्रमाणे जो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्यारूपी इच्छांच्या प्रवाहाने विचलित होत नाही तोच केवळ शांती प्राप्त करू शकतो. जो मनुष्य अशा इच्छा तृप्त करण्यासाठी झगडतो त्याला शांती प्राप्त होत नाही. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आपल्याला काय समजतं की आपली जी इच्छा आहे ना ती इच्छा आणि श्री कृष्णाची इच्छा ही अलाइनमेंट मध्ये असली पाहिजे. असं नाही की आपल्याला एक काहीतरी हवंय आणि आपण खूप भौतिकासाठी हे हवंय ते हवंय म्हणून आपण झगडतोय. आणि ते भौतिकाचं असं नाही की कृष्ण तुमची इच्छा पूर्ण करणार नाही, तीही पूर्ण करेल, पण मग आपल्याला त्या भौतिक इच्छेने कृष्णाची प्राप्ती होणार नाही. तर आपण बघायला पाहिजे आपल्या इंद्रियाची तृप्ती नाही
कृष्णाची इंद्रिय तृप्त करण्यासाठी आपण हे जीवन जे आहे हे जीवन त्याला समर्पण केलं पाहिजे, की माझं नाही आहे हे जीवन, हे तुझं आहे. मला इंद्रिय तृप्ती नाही, तुझी इंद्रिय तृप्ती किंवा तुझी इच्छा परम आहे, माझी इच्छा सबऑर्डिनेट आहे. हे जेव्हा जो जाणतो किंवा जो आपल्या इच्छा कृष्णाच्या इच्छेबरोबर अलाइन करतो, तर असा जो माणूस आहे तो नेहमी शांत समाधानी राहू शकतो. आणि मग तो या आत्मसाक्षात्कारी होतो. आता 54. कुमुद माताजी 54. येस माताजी. हरे कृष्णा. माताजी बोलली हो 54. पण आता परत वाचा. जी बिल्कुल. हरे. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति सम सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. याप्रमाणे ब्रह्मभूत अवस्था प्राप्त झालेल्या मनुष्याला तात्काळ परब्रह्माचा साक्षात्कार होतो आणि तो पूर्णपणे आनंदी होतो. तो कधीही शोक करत नाही आणि कशाची आकांक्षाही करीत नाही. तो सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी समभाव ठेवतो. अशा अवस्थेमध्ये त्याला माझ्या विशुद्ध भक्तीची प्राप्ती होते. हरे कृष्ण. म्हणजे जेव्हा आपल्याला स्टेप बाय स्टेप आपण प्रोग्रेस करतो, पहिलं ब्रह्मभूत स्तर हा दिलेला आहे. तुम्ही डायरेक्ट कृष्णाच्या 5 रसांमध्ये जे प्रेमाचा आदान प्रदान होतं तिकडे डायरेक्ट जम्प मारू शकत नाही. पहिली लेवल जी दिली आहे ती ब्रह्मभूत किंवा ब्रह्म साक्षात्कार आपल्याला होतो, की प्रत्येक प्राण्यामध्ये आपण तोच परमात्मा बघतो. मग नॅचरली आपण सर्वांशी कसं वागतो, आपल्याला मान अपमान राहत नाही, आपण सर्वांकडे प्रेमाने आदराने वागतो आणि मग हळूहळू आपण या स्तरापर्यंत जातो की जिकडे आपल्याला कृष्णाची प्राप्ती होते किंवा त्याची विशुद्ध भक्ती याची प्राप्ती आपल्याला होते. तर आता इकडे आपल्याला थोडंसं वाचायचं आहे. सेकंड पॅरेग्राफ आहे तो हे देहात्म बुद्धीने मनुष्य जेव्हा इंद्रिय तृप्त्यर्थ कर्म करतो तेव्हा ते कर्म दुःखाला कारण होते. परंतु आध्यात्मिक जगतामध्ये मनुष्य जेव्हा भक्तीमध्ये संलग्न होतो तेव्हा दुःखाचा प्रश्नच उद्भवत नाही. कृष्ण भावनामयी भक्ताला शोक किंवा आकांक्षा करण्यासारखी कोणतीही गोष्ट नसते. परमेश्वर परिपूर्ण असल्यामुळे कृष्ण भावना भावित होऊन परमेश्वराच्या सेवेमध्ये युक्त झालेला जीवही स्वतःमध्ये पूर्ण होतो. तो गढीळ पाणी स्वच्छ झालेल्या एखाद्या नदीप्रमाणे असतो. शुद्ध भक्त कृष्ण चिंतना व्यतिरिक्त इतर काही करत नसल्यामुळे तो स्वाभाविकच सदैव आनंदी असतो. भगवत सेवेमध्ये भक्त हा परिपूर्ण असल्या कारणाने तो कोणत्याही भौतिक हानीमुळे दुःखी होत नाही किंवा कोणत्याही भौतिक लाभाची आकांक्षा करीत नाही. त्याला विषयोपभोगाची मुळीच इच्छा नसते, कारण तो जाणतो की प्रत्येक जीव हा भगवंतांचा अंश असल्यामुळे तो भगवंतांचा नित्य दास आहे. या भौतिक जगतामध्ये तो कोणालाही श्रेष्ठ किंवा कनिष्ठ म्हणून पाहत नाही. या उच्च नीच अवस्था बाह्य व क्षणभंगूर आहे आणि भक्ताला क्षणभंगूर गोष्टींच्या उद्भव विनाशाशी मुळीच कर्तव्य नसते. त्याच्या दृष्टीने सोन्यालाही दगडा इतकीच किंमत असते. हीच ब्रह्मभूत अवस्था होय आणि शुद्ध भक्ताला या स्थितीची सहजपणे प्राप्ती होते. अशा अवस्थेमध्ये परब्रह्माशी एकरूप होऊन स्वतःचे स्वरूप त्यामध्ये विलीन करण्याची संकल्पना ही नरकतुल्य बनते. स्वर्ग लोकांची प्राप्ती करण्याची कल्पना भ्रामक वाटते आणि इंद्रिये ही दात नसलेल्या सर्पाप्रमाणे बनतात. ज्याप्रमाणे दंतविहीन सर्पापासून भयभीत होण्याचे कारण नसते, त्याचप्रमाणे आपोआपच संयमित झालेल्या इंद्रियांचे मुळीच भय राहत नाही. विषयासक्तीने ग्रासलेल्या व्यक्तींसाठी हे जग दुःखमय आहे, परंतु भक्तासाठी हे जग वैकुंठाप्रमाणे असते. भौतिक सृष्टीतील सर्वोच्च व्यक्ती ही भक्ताच्या दृष्टीने एखाद्या मुंगीप्रमाणेच आहे. अशी अवस्था कलियुगामध्ये विशुद्ध भक्तीचे प्रचार करणाऱ्या भगवान श्री चैतन्य महाप्रभू यांच्या कृपेने प्राप्त होऊ शकते. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आपल्याला दिलंय की जो आत्मसाक्षात्कारी असतो त्याच्यामध्ये आपल्याला कोणकोणते गुण दिसून येतात. आता पुढे बघूया 55.
एक मिनिट हं. कुमुद माताजी. हरे कृष्णा. भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो मा तत्त्वतो ज्ञात्वा विशते तद अनंतरम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारे जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवद्धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. म्हणजे आपण जो भक्ती योग केलाय अध्याय 7 ते अध्याय 12, जर त्याचं जर तुम्हाला एक सार लिहायचं असेल एका श्लोकामध्ये तर हे सार आहे 18.55. याच्यामध्ये आपल्याला काय सांगितलंय की भक्तीद्वारेच आपल्याला श्रीकृष्णांची प्राप्ती होऊ शकते. तर हे भक्ती योगाचं किंवा भक्ती केल्याने आपल्याला काय मिळतं हे इकडे सांगितलेलं आहे 18.55 मध्ये. आता यात पण थोडंसं वाचायचं. इकडे भक्ती आणि मुक्ती हे काय आहे याच्याबद्दल खूप छान सांगितलंय. सेकंड पॅरेग्राफ. हरे कृष्ण. जो मनुष्य कृष्ण तत्व पूर्णपणे जाणतो तो श्रीकृष्णांच्या दिव्य आध्यात्मिक लोकात प्रवेश करण्यास प्राप्त होतो. ब्रह्मभूत होणे म्हणजे जीवाने आपले स्वरूप नष्ट करणे नव्हे, भक्ती ही असतेच. आणि भक्ती असणे म्हणजेच परमेश्वर, भक्त आणि भक्तिमय सेवा हे तिन्हीही असतात. हे ज्ञान मुक्तीनंतरही नष्ट होत नाही. मुक्ती म्हणजे देहात्म बुद्धीतून मुक्त होणे होय. आध्यात्मिक जीवनामध्येही तोच भेद असतो व तेच व्यक्तिगत अस्तित्व असते. परंतु हा भेद आणि व्यक्तित्व हे विशुद्ध कृष्ण भावनामय असते. विशते अर्थात माझ्यामध्ये प्रवेश करतो या शब्दाचा कोणीही असा गैरअर्थ करू नये की जीव हा निर्विशेष ब्रह्मामध्ये विलीन होतो. या अद्वैतवादाच्या सिद्धांतांचे हा शब्द समर्थन करतो. तसा अर्थ अजिबात नसून विशते म्हणजे जीव आपल्या स्वरूप स्थितीत भगवंतांच्या सहवासात राहण्याकरता किंवा भगवंतांची सेवा करण्याकरता भगवद्धामात प्रवेश करू शकतो. हरे उदाहरणार्थ कृष्ण. हरे कृष्ण. हरे तर कृष्ण. इकडे त्यांनी काय सांगितलंय की विशते म्हणजे जीव आपल्या स्वरूप स्थितीत भगवंतांच्या सहवासात राहण्याकरता आणि भगवंतांची सेवा करण्याकरता भगवत धामात प्रवेश करतो. आता स्वरूप स्थिती म्हणजे काय? म्हणजे आता आपण कसे असतो? आपण निरानंदी असतो, आपण पूर्ण अज्ञानी असतो आणि आपलं शरीर नाशवंत असतं. पण आपलं स्वरूप कसं आहे? सच्चित आनंद. तुम्हाला माहिती आहे आत्म्याचा नाश कधीच होत नाही. आपल्याला पूर्ण ज्ञान असतं आणि आनंद स्वरूप असतं. हे सच्चिदानंद स्वरूप आहे. हे स्वरूप जेव्हा आपण प्राप्त करतो त्याला ही स्वरूप स्थिती असं म्हटलंय. आणि मग श्रील प्रभुपादांनी उदाहरण दिलंय. आता पुढे आपण वाचूया. एखादा हिरव्या रंगाचा पक्षी. अंजली माताजी. हो. एखाद्या हिरव्या रंगाचा पक्षी एखाद्या वृक्षावर त्याच्याशी एकरूप होण्याकरता नव्हे तर त्या वृक्षाची फळे चाखण्याकरता बसतो. निर्विशेषवादी हे सामान्यपणे सागरात वाहत येणाऱ्या व सागरातच विलीन होणाऱ्या नदीचे उदाहरण देतात. निर्विशेषवाद्यांना हे उदाहरण म्हणजे एक आनंदाचा विषय वाटत असेल, परंतु साकारवादी आपले स्वरूप सागरातील जलचराप्रमाणे आहे तसेच ठेवतात. जर आपण सागरात खोलवर गेलो तर तेथे आपल्याला अनेक जीव आढळतील. सागराच्या केवळ पृष्ठभागाचे ज्ञान पुरेसे नाही, तर सागरामध्ये खोलवर राहणाऱ्या जलचरांचेही पूर्ण ज्ञान असणे आवश्यक आहे. आपल्या विशुद्ध भक्तीमुळे हा भक्त हा भगवंतांचे दिव्य गुण आणि दिव्य ऐश्वर्य तत्वतः जाणू शकतो. 11व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे केवळ भक्तियोगानेच भगवंतांचे ज्ञान होऊ शकते. याच गोष्टीची पुनरावृत्ती या ठिकाणी करताना सांगण्यात आले आहे की मनुष्य भक्तीद्वारे भगवंतांना जाणू शकतो आणि त्यांच्या धामामध्ये प्रवेश करू शकतो. देहात्म बुद्धीमधून मुक्त होऊन ब्रह्मभूत अवस्था प्राप्त झाल्यावर मनुष्याच्या भक्तीचा प्रारंभ भगवत कथांचे श्रवण केल्याने होते.
जेव्हा मनुष्य भगवत लीला श्रवण करतो तेव्हा त्याला आपोआपच ब्रह्मभूत अवस्था प्राप्त होते आणि इंद्रिय तृप्तीसाठी असणारे काम, क्रोध आदी प्राकृत दोष नाहीसे होतात. भक्ताच्या हृदयातून जसा जसा काम आणि लोभ नाहीसा होतो तसा तो भगवत सेवेमध्ये आसक्त होतो आणि अशा आसक्तीमुळे तो भौतिक कल्मशांतून मुक्त होतो. जीवनाच्या या अवस्थेमध्ये तो भगवंतांना जाणू शकतो. श्रीमद भागवतातही हेच सांगण्यात आले आहे. मुक्तीनंतरही भक्ती योग रूपी दिव्य सेवा चालूच राहते. वेदांत सूत्र 4.1.12 याला पुष्टी देतात की अप्रायणात तत्रापि ही दृष्टम, अर्थात मुक्तीनंतरही भक्ती सुरूच असते. श्रीमद भागवतात वास्तविक भक्तियुक्त मुक्तीची व्याख्या करताना म्हटले आहे की जीवाने स्वरूप स्थितीमध्ये पुन्हा स्थित होणे म्हणजेच मुक्ती होय. जीवांच्या स्वरूप स्थितीचे पूर्वीच वर्णन करण्यात आले आहे की सर्व जीव भगवंतांचे अंश आहेत, म्हणून भगवंतांची सेवा करणे त्याची स्वरूप स्थिती हे होय. मुक्तीनंतरही या सेवेत कधीच खंड पडत नाही. जीवना संबंधीच्या भ्रामक समजुतीमधून मुक्त होणे म्हणजे वास्तविक मुक्ती होय. हरे कृष्ण. तर आता भगवत लीला जेव्हा आपण श्रवण करतो तेव्हा आपल्याला काय मिळतं ते यात सांगितलंय की भगवत लीला जो श्रवण करतो त्याला आपोआपच ब्रह्मभूत अवस्था प्राप्त होते आणि तो त्याच्या इंद्रियांना, त्याच्यामध्ये असलेले विकार किंवा अनर्थ जी आहेत ती आपोआप तो संयमित करू शकतो. आणि इकडे परत त्यांनी दिलेलं आहे की जे निर्विशेष आहेत ते मुक्ती म्हणजे काय समजतात की मी हे शरीर नाही, बस इथपर्यंतच त्यांचा प्रोग्रेस आहे. ती जी आपल्याला आता देहात्म बुद्धी आहे ती जी बुद्धी आहे मी हे शरीर आहे ही चुकीची आहे, ही संकल्पना त्यांची दूर होते. पण एखादा भक्त जो आहे त्याचं तो मुक्ती म्हणजे तो काय म्हणतो की मी जेव्हा कृष्णाच्या सेवेमध्ये संलग्न होतो ती खरी मुक्ती झाली. म्हणजे तो जाणतो की मी भगवंतांचा अंश आहे आणि भगवंतांची नित्य सेवा करणे माझं कर्तव्य आहे. तर तो मुक्तीनंतरही त्याच्या सेवेमध्ये कधी खंड पडत नाही, कारण फक्त देहात्म बुद्धी मी हे शरीर नाही इथपर्यंत तो थांबत नाही, त्याच्या पुढेही जातो. 56 आता बघूया आपण. हरे कृष्णा. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मध्यपाश्रयः मत्प्रसादात् अवाप्नोति शाश्वतं पदम अव्ययम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. म्हणजे इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की जो माझी भक्ती करतो, जो माझी सेवा करतो किंवा कर्माचं फळ मला अर्पण करतो त्याचं काय होतं ते इकडे आपल्याला श्री कृष्णाने सांगितलंय. तर श्रील प्रभुपाद यांनी जेव्हा इस्कॉन मंदिरांचा म्हणजे निर्माण केलं किंवा जेव्हा त्यांना जागा मिळायला लागल्या आणि लोक दान देऊ लागली की बाबा इकडे तुम्ही मंदिर बांधा, तर नेहमी श्रील प्रभुपादांना असं वाटत होतं की सेंटर ऑफ द सिटी इकडे एखादं मंदिर असावं. तर सेंटर ऑफ द सिटी हे कशाचं प्रतीक आहे, जिकडे खूप भौतिकवादी लोक असतात किंवा जिकडे खूप तमोगुण आणि रजोगुण हा भरलेला असतो. हार्ट ऑफ द सिटी म्हणजे कसं असतं बघा, तिकडे खूप गजबजाट असते, खूप काही दुकानं असतात आणि जणू काही सगळे पॉवर पैसा
याच्या पाठीमागे असतात. तर शिला प्रभुपादांना नेहमी वाटत असे की अशा ठिकाणी जर आपलं मंदिर असेल तर लोक त्याचा खूप फायदा घेऊ शकतील. ते एकदा जरी आले, एखादा लेक्चर तरी जरी त्यांनी ऐकलं किंवा त्यांनी कृष्णाकडे जरी बघितलं तरी देखील त्यांच्यामधला जो रजोगुण होईल, तमोगुण होईल, तो जाईल आणि हळूहळू ते भक्त होऊ लागतील. आता यात पण आपल्याला वाचायचंय, छोटच आहे. मद व्यपाश्रया म्हणजे हरे कृष्ण. मदव्यपाश्रय म्हणजे भगवंतांच्या आश्रयाखाली होय. भौतिक कल्मशांमधून मुक्त होण्यासाठी शुद्ध भक्त भगवंतांच्या किंवा भगवंतांच्या प्रतिनिधींच्या अर्थात आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली कर्म करतो. शुद्ध भक्तासाठी कालमर्यादेचे बंधन नसते. तो सदैव केवळ भगवंतांच्या मार्गदर्शनाखाली कर्म करण्यात संलग्न झालेला असतो. याप्रमाणे जो भक्त कृष्ण भावनेमध्ये अशा रीतीने संलग्न झालेला असतो त्याच्याविषयी भगवंत अत्यंत दयाळू असतात. कितीही संकटे आली तरी शेवटी त्याला दिव्य धामाची अर्थात कृष्ण लोकाची प्राप्ती होते. त्याचा कृष्ण लोकामधील प्रवेश निश्चित असतो, यात काही संदेह नाही. त्या परमधामामध्ये परिवर्तनाचा प्रश्नच उद्भवत नाही. तेथील सर्व काही सच्चिदानंदमय असते. हरे कृष्ण. म्हणजे बघा इकडे शिला प्रभुपादांनी लिहिलंय, कितीही संकटे असली तरी शेवटी त्याला दिव्य धामाची प्राप्ती होते. म्हणजे जे भक्त आहेत ते सगळं इन रिलेशन टू कृष्ण बघतात. सगळ्याचं कनेक्शन कृष्णाबरोबर लावतात. ते बघतात त्यांचं स्वतःचं शरीर, त्यांचं मन, त्यांची बुद्धी ही कृष्णाचीच एक शक्ती आहे. आणि ते असं बघतात की हे जे काही भौतिक आहे इकडे हे सर्व कृष्णाचं आहे, ही कृष्णाची प्रॉपर्टी आहे. आणि ते स्वतःला कृष्णाचा एक छोटासा सेवक आहे असं ते स्वतःला मानतात. आणि अशी त्यांची चेतना असल्यामुळे ते कधीही कर्माचा त्याग करत नाही, पण ते अहंकाराचा त्याग करतात. जेव्हा आपण कर्म करतो एक अहंकार असतो की मला हे करायला येतं, किंवा जे कर्म संपन्न झाल्यावर आपण म्हणतो माझे हे प्रयत्न होते किंवा माझी बुद्धी होती. पण ते कर्माचा त्याग न करता त्यांच्या अहंकाराचा त्याग करतात आणि जे काही त्यांना कर्माचं फळ मिळतं ते सर्व कृष्णाला अर्पण करतात. आणि असा त्यांचा माइंडसेट असल्यामुळे ते कृष्णावर पूर्ण तऱ्हेने अवलंबून असतात. आणि म्हणून इकडे शिला प्रभुपादांनी म्हटले की किती संकट आली त्याला तरी त्याला दिव्य धामाची प्राप्ती होते. आता इकडे बघा शिला प्रभुपाद बसलेत आणि त्यांचे भक्त आहेत. त्या सर्वांचे चेहरे कसे दिसतायत तुम्हाला सांगा बरं. कसे दिसतायत सर्वांचे चेहरे. सुमती माताजी, सुषमा माताजी, तुम्ही बोलत नाहीये का? कसे दिसतायत चेहरे त्यांचे. किती आनंदी, किती हसरे दिसतायत. आणि तुम्हाला एक जाणवत आहे का की म्हणजे किती त्यांचं हास्य किंवा चेहऱ्यावरचे भाव किती जेन्युइन आहेत हे वाटतंय का तुम्हाला? हो माताजी. किती अगदी प्रसन्न, आनंदी, संतोषी आहेत. असं किती आणि साधे आहेत पण किती त्यांच्यामध्ये संतोष, समाधान, आनंद आहे. तर भक्त हे असे असतात. चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज दिसतं. तेज आहे, आनंद आहे. आणि इकडे बघा जे अभक्त असतात, नेहमी मी बघते बऱ्याच बायका एवढा मेकअप लावतात आणि तो मेकअप लावून सुद्धा त्यांचा चेहरा कसा दिसतो, किती असमाधानी किंवा नाही का आपण बघतो. आता इवन कुठल्याही बॉलिवूड ऍक्ट्रेस वगैरे जर बघितलं तर केवढा मेकअप असतो, कानात असं एवढं लोंबतं असतं आणि तरी देखील ते अशी सुंदर. किंवा बघा हा कसा निव्वळ आनंद आहे आणि खरं वाटतं, खरं हृदयातून ते एकदम आनंदी, समाधानी आहेत.
असा हा जो आनंद आहे हा फक्त तुम्हाला भक्तांमध्येच दिसू शकतो. कारण ते जे सेवा करतात, कर्म करतात, ते कृष्णाच्या आनंदा प्रित्यर्थ, कृष्णाला संतोष करण्यासाठी करतात आणि इन रिटर्न त्यांना सुद्धा परमानंद मिळतो हे करून. आता 57 कुमुद माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मच्चित्त सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वम् अहंकारान् न श्रोष्यसि विनक्ष्यसि. हरे कृष्णा. 57 राहिला ना, चेतसा सर्व कर्माणी. अच्छा, तोच सांगितला होता 57. कुमुद माताजी माताजी. इथे तर 58चं. ओके. हा. कीर्तिचा सर्व कर्माणि मयि संन्यस्य मत्परः बुद्धियोगम् उपाश्रित्य मच्चित्त सततं भव. हरे कृष्णा. हरे कृष्ण. सर्व कर्मांमध्ये माझाच आश्रय घे आणि सदैव माझ्या संरक्षणाखाली कर्म कर. अशा भक्ती योगामध्ये पूर्णतया माझ्या भावनेने युक्त हो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे श्रीकृष्ण काय सांगतात की जेव्हा तू कर्म करत आहेस तेव्हा माझाच आश्रय घे. माझं संरक्षण तुला असेलच. पूर्ण भक्तीने तू कर्म कर. तर आता इकडे वाचायचंय 3री लाईन. एखाद्या सेवकाला वैयक्तिक स्वातंत्र्य नसते व तो केवळ स्वामीच्या आज्ञेनुसार कार्य करतो. सर्वश्रेष्ठ स्वामीच्या आज्ञेनुसार कार्य करणारा सेवक लाभ अथवा हानी याद्वारे प्रभावित होत नाही. तो केवळ आपल्या कर्तव्यांचे भगवंतांच्या आज्ञेनुसार निष्ठेने पालन करतो. आता एखादा मनुष्य तर्कवाद करेल की साक्षात श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनाखाली अर्जुन कर्म करीत होता, परंतु जेव्हा श्रीकृष्णांची अनुपस्थिती असते तेव्हा मनुष्याने कसे कर्म करावे. गीतेमध्ये सांगितलेल्या आदेशानुसार आणि श्रीकृष्णांच्या प्रतिनिधीच्या मार्गदर्शनाखाली जर मनुष्याने कर्म केले तर त्यालाही अर्जुनाप्रमाणे श्रीकृष्णांचे व्यक्तिगत मार्गदर्शन लाभू शकते. या श्लोकामधील मत्परहा हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. हा शब्द दर्शवतो की श्रीकृष्णांच्या संतुष्टीकरिता कृष्ण भावना भावित होऊन कर्म केल्या वाचून मनुष्याला दुसरे कोणतेही ध्येय जीवनात असू शकत नाही. अशा प्रकारचे कर्म करते वेळी केवळ कृष्ण चिंतन केले पाहिजे. असा विचार केला पाहिजे की श्रीकृष्णांनी मला या विशिष्ट कर्तव्याचे पालन करण्यासाठी नियुक्त केले आहे. अशा रीतीने कर्म करताना मनुष्याला स्वाभाविकतःच कृष्ण चिंतन करावे लागते. हीच परिपूर्ण कृष्ण भावना होय. तथापि मनुष्याने लक्षात ठेवले पाहिजे की लहरी खातर त्याने वाटेल तसे कर्म करून त्याचे फळ भगवंतांना अर्पण करू नये. अशा प्रकारचे कर्म हे कृष्ण भावना भावित असू शकत नाही. त्याने श्रीकृष्णांच्या आदेशानुसार कर्म केले पाहिजे. हा अत्यंत महत्वपूर्ण असा मुद्दा आहे. श्रीकृष्णांचा आदेश हा आध्यात्मिक गुरूंद्वारे गुरु शिष्य परंपरेतून प्राप्त होतो. यास्तव आध्यात्मिक गुरूंची आज्ञा ही शिरोधार्य मानली पाहिजे. जर मनुष्याला प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंची प्राप्ती झाली आणि त्याने जर त्यांच्या आदेशानुसार कर्म केले तर त्याची कृष्ण भावनेतील सिद्धी ही सुनिश्चित असते. हरे कृष्ण. म्हणजे बघा, आपल्याला कर्म हे केलंच पाहिजे. गुरुच्या आदेशाखाली किंवा जे शुद्ध भक्त आहेत त्यांच्या संगात राहून आपण केलं पाहिजे. असा कुठलाही माणूस नाहीये की जो कृष्णासाठी कर्म करू शकत नाही किंवा कोणी म्हणू शकत नाही माझ्यामध्ये टॅलेंटच नाहीये, मी काही करू शकत नाही. असं नाही. कृष्णाने प्रत्येकाला टॅलेंट दिलंय. जर तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही मंदिरात जा, कृष्ण मंदिरात जा, तिकडे शुद्ध भक्तांबरोबर संग करा आणि काही दिवस जा. तुम्हाला निश्चित समजेल की तुमच्यामध्ये कोणतं टॅलेंट आहे, तुम्ही कृष्णाची सेवा कशी करू शकाल. तर इकडे एक श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय की तुमच्या लहरी खातीर वाटेल ते कर्म करून त्याचे फळ भगवंतांना अर्पण करू नये. म्हणजे इकडे आपल्याला समजतं की आपण गुरूंची आज्ञा किंवा शास्त्रात काय सांगितलंय त्याच्या अकॉर्डिंग आपण सेवा किंवा कर्म केली
पाहिजेत. आपल्या मनाला त्याच्यामध्ये कुठेही आणायचं नाहीये. तर अशा तऱ्हेने जर आपण कर्म केलं तर आपल्याला सिद्धी प्राप्त होते. आता 58 कुमुद माताजी वाचलंय वाटतं 58 अनुवाद वाचा. हरे अंजली कृष्ण. माताजी हो. अनुवाद. हरे कृष्ण. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेमध्ये कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण. तर आता बघा इकडे कृष्णाने आपल्याला चॉईस दिलेला आहे आणि जणू काही ताकीद दिलेली आहे की मी सांगितल्याप्रमाणे जर तू कर्म करशील तर बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. म्हणजे आपल्याला काय समजतं, मनुष्य जीवन म्हणजे संकटे असतात किंवा कुठलंही बद्ध जीवन म्हणजे संकटे असतातच. पण जर आपण कृष्णाने सांगितलंय त्याप्रमाणे जर कर्म केली किंवा त्याप्रमाणे आपण भक्ती केली तर मात्र आपण या संकटांना पार करू शकतो. आणि जर अशा भावनेने आपण कर्म केली नाही किंवा आपल्या मनाप्रमाणे आपण केली, अहंकार, मी करता मी भोगता, अशा तऱ्हेने जर आपण कर्म केली तर मात्र आपला नाश होतो. आता पुढचं बघूया. बरं, आपण यात पण थोडस वाचूया. श्रीकृष्ण सदैव त्यांच्या मित्राच्या सुखाकडे श्रीकृष्ण चौकून सदैव त्यांच्या मित्राच्या सुखाकडे लक्ष देत असतात आणि असा भक्त जो भक्तिभावाने भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी त्यांची अहर्निश सेवा करण्यामध्ये संलग्न असतो त्याच्या भगवंत पूर्णपणे अधीन होतात. म्हणून मनुष्याने अहंकारयुक्त देहात्मबुद्धीच्या आहारी जाऊ नये. मनुष्याने मूर्खपणाने समजू नये की आपण प्राकृतिक नियमांच्या अतीत आहोत आणि आपण कोणत्याही प्रकारचे कर्म करण्यास स्वतंत्र आहोत. मनुष्य सर्व परिस्थितीत प्रकृतीच्या कठोर नियमांच्या अधीन असतो, परंतु जेव्हा तो कृष्ण भावना भावित कर्म करतो तेव्हा तो सर्व भौतिक जंजाळातून मुक्त होतो. त्याने निश्चितपणे जाणले पाहिजे की जो कृष्ण भावनेमध्ये सक्रिय नाही तो जन्म मृत्यू रूपी भवसागराच्या भोवऱ्यात स्वतःचा नाश करीत आहे. कोणत्याही बद्ध जीवाला कार्य अकार्य यातील भेद कळत नाही. तथापि जो कृष्ण भावना भावित कर्म करीत आहे तो कर्म करण्यास स्वतंत्र असतो, कारण तो करीत असलेल्या सर्व गोष्टींना अंतरातून श्रीकृष्णांद्वारे प्रेरणा प्राप्त होत असते आणि या क्रिया आध्यात्मिक गुरुद्वारे प्रमाणित असतात. हरे कृष्ण. म्हणजे बघा, आध्यात्मिक गुरुचा जो रोल आहे किती महत्वाचा आहे ते आपल्याला समजावून सांगतात. काय कार्य आहे, अकार्य काय आहे, कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे, सेवा कशी केली पाहिजे, तर हे आपल्याला सगळं ते समजावून सांगतात. आता 59 नाहीये कुमुद माताजी. 59. हरे कृष्णा. येस माताजी. एक सेकंड. येस. यद अहंकारमाश्रित्य न योत्स्य इति मन्यसे मिथ्येष व्यवसायस्ते प्रकृतिस्त्वां नियोक्ष्यति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जर तू माझ्या निर्देशानुसार कर्म केले नाहीस व युद्ध केले नाहीस तर तू मार्गभ्रष्ट होशील. तुझा स्वभावच तुला युद्धात भाग घेण्यास प्रवृत्त करेल. हरे कृष्ण. म्हणजे बघा इकडे श्री कृष्ण अर्जुनाला मार्गदर्शन करत आहे आणि परत एक ताकीद सुद्धा देत आहेस की तू जर माझे ऐकले नाहीस, युद्ध केले नाहीस तर तू मार्गभ्रष्ट होशील. म्हणजे मी सांगितलं ना तुम्हाला, मटेरियली किंवा स्पिरिच्युअली दोन्ही मध्येही प्रोग्रेस होत नाही जेव्हा आपण भगवंतांचा ऐकत नाही तेव्हा, आणि आपल्या मनाप्रमाणे आपण कार्य करतो. आता अर्जुनाचं मन त्याला काय सांगतंय, हे युद्ध सोड, जंगलात जा आणि तिकडे भिक्षा माग आणि राहा. म्हणजे मटेरियली फिनिश्ड, स्पिरिच्युअली फिनिश्ड. राज्य, पैसा, वैभव काहीच मिळणार नाही आणि आध्यात्मिक रित्या सुद्धा त्याला काही मिळणार नाही. तर आता इकडे आपण वाचूया 6वी-7वी लाईन आहे. शुभ आणि अशुभ गोष्टींबद्दल शुभ आणि अशुभ गोष्टींबद्दल भगवंत मार्गदर्शन करतात आणि जीवनाची परमसिद्धी प्राप्त करण्याकरता मनुष्याने केवळ कृष्ण भावना भावित कर्म करणे आवश्यक असते.
मनुष्याचे भाग्य भगवंतांप्रमाणे इतर कोणीही निश्चित करू शकत नाही. यास्तव भगवंतांकडून मार्गदर्शन प्राप्त करणे आणि त्या मार्गदर्शनानुसार कर्म करणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. भगवंतांच्या किंवा भगवंतांच्या प्रतिनिधीच्या अर्थात आध्यात्मिक गुरूंच्या आदेशांची मुळीच उपेक्षा करू नये. भगवंतांच्या आदेशांचे पालन करण्याकरता निसंकोचपणे कर्म केले पाहिजे. यामुळे मनुष्य सर्व परिस्थितीत सुरक्षित राहू शकेल. हरे कृष्ण. आता 60 नाही आता आपला कुठला झाला 59 झाला आणि ना. झाला माताजी. येस 60 येस. स्वभावजेन कौन्तेया निबद्ध स्वेन कर्मणा कर्तुम नेच्छसि यन्मोहात् करिष्यस्य वशोऽपि तत्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मोहवश होऊन माझ्या आज्ञेनुसार कर्म करण्याचे आता तू नाकारीत आहेस, परंतु हे कौंतेया, तुझ्या स्वभावजन्य कर्मामुळे तू तेच कार्य करशील. हरे कृष्ण. म्हणजे परत इकडे श्रीकृष्ण सांगतात की तू ज्या गुणामध्ये आहेस तेच तू कार्य करशील. तू आता युद्ध करायला नाकारत आहेस, पण तू जंगलामध्ये गेलास आणि तिकडे तू ठरवलंस की तू ब्राह्मणांचं कर्म करशील, पण तू ते जास्त काळ तुझं टिकणार नाही. तू काय करशील, तिकडे जंगलामध्ये जे ट्रायबल्स असतात, आदिवासी असतात, यांना तू गोळा करशील, त्यांचा लीडर होशील. आणि कुठे समजा जर तुला दिसलं की यात्रेकरू चाललेले आहेत, त्यांना काही चोरांनी लुटलं, तर तिकडे जाऊन तू त्या चोरांना दंड देशील, त्यांना मारशील आणि यात्रेकरूंची रक्षा करशील. हा जो तुझा रजोगुण आहे आणि या गुणामुळे तू क्षत्रिय आहेस, हा तुझा गुण नेहमी वर येईल. तू ब्राह्मण म्हणून जास्त काळ टिकू शकणार नाहीस. आता 61 कुमुद माताजी. 61 येस माताजी. येस माताजी. 61. ईश्वर सर्वभूतानां. एक मिनिट माताजी. ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयं सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण. तर हे जे आपलं शरीर आहे, स्थूल शरीर आहे, हे मायेने बनवलेलं यंत्र आहे आणि श्री कृष्ण आपल्या हृदयात आहेत. ते त्रिकालज्ञ आहेत. त्यांना आपलं पास्ट, आपला प्रेझेंट हे सगळं माहिती आहे आणि पुढे सुद्धा त्यांना त्यांची इच्छा असं आहे की हा जो जीवात्मा आहे यांनी माझ्याकडे यावं, म्हणून ते आपल्याला मार्गदर्शन करतात. ते आता अर्जुनाला मार्गदर्शन करताय आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण राहिलो की निश्चितच आपल्याला त्यांची प्राप्ती होईल. आता आपण इकडे थोडस वाचूया. भगवान दुसरी लाईन. भगवान श्रीकृष्णांनी सांगितले की जीव हा सर्वे सर्वा नसतो. भगवान श्रीकृष्ण स्वतः अंतर्यामी परमात्म्याच्या रूपाने जीवांच्या हृदयात राहून जीवांना मार्गदर्शन करतात. देहांतर केल्यावर जीवाला आपल्या पूर्व कर्माचे विस्मरण होते, परंतु त्रिकालज्ञ परमात्मा जीवांच्या सर्व कर्मांचा साक्षी असतो, म्हणून जीवांची सर्व कार्ये परमात्म्याद्वारे मार्गदर्शित असतात. जीवाला त्याच्या योग्यतेनुसार त्या गोष्टींची प्राप्ती होते आणि परमात्म्याच्या मार्गदर्शनानुसार प्राकृत शक्तीने निर्मिलेल्या प्राकृत देहाद्वारे जीवांची सर्व कार्ये घडतात. ज्या क्षणी जीवाला विशिष्ट प्रकारचे शरीर प्रदान केले जाते, तत्क्षणी त्या शारीरिक परिस्थितीनुसार जीवाला कार्य करावे लागते. जीव अर्थात चालक जरी एकच असला तरी द्रुत गतीने धावणाऱ्या मोटार गाडीत बसलेला मनुष्य मंद गतीने धावणाऱ्या मोटार गाडीत बसलेल्या व्यक्तीपेक्षा अधिक वेगाने जाऊ शकतो. त्याप्रमाणे परमात्म्याच्या योजनेनुसार भौतिक प्रकृती
ती विशिष्ट जीवांसाठी विशिष्ट प्रकारच्या देहाची रचना करते, जेणेकरून तो जीव आपल्या पूर्व इच्छांनुसार कार्य करू शकेल. जीव हा स्वतंत्र नसतो. आपण भगवंतांपासून स्वतंत्र आहोत असा विचार मनुष्याने करू नये. जीव हे सदैव भगवंतांच्या नियंत्रणाखालीच असतात. म्हणून भगवंतांना शरण जाणे हे जीवांचे कर्तव्य आहे आणि हाच आदेश पुढील श्लोकामध्ये देण्यात आला आहे. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला समजलं पाहिजे की आपण श्रीकृष्णांच्या नियंत्रणाखाली आहोत. तर त्यांनी जे सांगितलंय त्यांच्या आज्ञेचं पालन करायचं, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच राहायचं. हेच प्रत्येक जीवासाठी हितकारी आहे. 62. हरे कृष्णा. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत, तत्प्रसादात् परां शान्तिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. म्हणजे इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की जेव्हा तू मला शरण येशील तेव्हा मग तुला कोणतं स्थान मिळेल, तुला कोणाची प्राप्ती होईल ते इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय. 63 आता आपण बघूया. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यात् गुह्यतरं मया, विमृश्येतद् अशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण. याप्रमाणे मी तुला अत्यधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्ण विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. हरे कृष्ण. आता इकडे जाणू काय कृष्णाने जवळजवळ पूर्ण विराम दिलेला आहे की आता त्यांनी सांगितलंय. आता त्याच्यानंतर थोडेसे श्लोक आहेत. मग इकडे श्रीकृष्णाने जणू काही सांगितलंय की आतापर्यंत जे काय समजावून सांगायचं होतं ते मी तुला सगळं सांगितलं. आता यथा इच्छिते तथा कुरु. तुझी जशी इच्छा आहे तसं तू कर. तुला युद्ध करायचंय तर तू कर. युद्ध करायचं नसेल मी काय जबरदस्ती करणार नाही. पण मी तुला सगळं सांगितलं, प्रोज अँड कॉन्स, का केलं पाहिजे, कर्म म्हणजे काय, माझी भक्ती का केली पाहिजे, हे सगळं सांगितलं. तर इकडे आपल्याला काय दिसतं की कृष्ण कोणावरही जबरदस्ती करत नाही. प्रत्येकाला त्यांनी स्वातंत्र्य दिलेलं असतं. पण कृष्ण आपल्याला त्याचा डाऊन साईडही सांगतो. म्हणजे उदाहरणार्थ की सूर आणि असुर, की जर तुम्ही असुर झाला तर तुम्हाला कोणती गती प्राप्त होणार आहे. जर तुम्ही काम, क्रोध, लोभ हे जर तुम्ही बाळगले तर तुम्ही कुठे जाणार आहे, तुम्ही नरकातच जाणार आहे. हे सगळं आपल्याला सांगितलंय. आणि इकडे आपल्याला समजतं कुठलीही एखादी रिलेशनशिप असते, कुठलंही नातं असतं, त्यात हा जो फ्रीडम दिला जातो हा किंवा प्रत्येकाचं स्वातंत्र्य याला खूप महत्व असतं. जो फ्रीडम असतो प्रत्येक जीवाचा त्याला खूप महत्व असतं. आणि हा जर फ्रीडम दिला नाही तर हे जे नातं असतं ते चांगलं नाही राहत. टिकत असतं पण ते चांगलं राहत नाही. तर 5 गोष्टी कुठल्या आहेत आता मी इंग्लिशमध्ये सांगते. एक अटेन्शन. मग ते आई मुलाचं नातं असेल, भाऊ बहिणीचं असेल, नवरा बायकोचं असेल, कुठल्याही रिलेशनशिप मध्ये अटेन्शन, अफेक्शन, ॲप्रिसिएशन, ॲक्सेप्टन्स आणि अलाउन्स या 5 गोष्टी जेव्हा असतात तेव्हा ते नातं कसं होतं, ते फुलासारखं उमलतं. तर इकडे आता श्रीकृष्णाने सांगितलंय की अर्जुना, हे मी तुला आता सगळं गुह्य ज्ञान दिलेलं आहे आणि तुझी जशी इच्छा असेल त्याप्रमाणे तू कर. आता यात कुठलं गुह्य ज्ञान कृष्णाने दिलंय? गुह्यतम, गुह्यतमम किंवा गुह्यतर. एक म्हणजे गुह्य म्हणजे मी आत्मा आहे. गुह्यतम म्हणजे
मी कृष्णाचा अंश आहे आणि गुह्यतमम म्हणजे मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. हे 3 लेवल झाले, कॉन्फिडेन्शियल, मोर कॉन्फिडेन्शियल आणि मोस्ट कॉन्फिडेन्शियल, असे हे ज्ञानाचे 3 प्रकार झाले. आता 64 बघूया आपण. आता इकडे परत श्रीकृष्णाने जणू काही समरी सांगितलंय. गुह्यतर आणि गुह्यतम. आता 18.65 आणि 9.34 हे दोन्ही सेम आहेत. आणि जेव्हा कृष्ण दोनदा एखादा श्लोक म्हणतो तेव्हा आपण समजायचं की काहीतरी हे खूप महत्वाचं आहे, नाहीतर कृष्ण रिपीट करणार नाहीत. हा श्लोक आहे. मी रिक्वेस्ट करते कुमुद माताजी, तुम्ही म्हणा आणि आम्ही सगळे तुमच्या पाठी म्हणतो. जी माताजी, बिलकुल. 18.65. थँक्यू. माझं म्हणायचं म्हणणं होतं. चला सर्वजण माझ्या मागे मागे म्हणा. मन मना भव मद भक्ता, मन्मना भवमद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु. मद्याजी मम नमस्कुरु. मामे वैश्यसि सत्यं ते, मामे वैश्यसि सत्यं ते. प्रतिजाने प्रियोऽसि मे. प्रतिजाने प्रियोऽसि मे. हरे कृष्णा. थँक्यू माताजी. सर्वांना हरे कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण. बघा, जसं कृष्ण आपल्याला वचन देत आहे की प्रॉमिस, की प्रतिज्ञेने मी तुला सांगतो की हे जर तू केलंस तर तुला निश्चितच माझी प्राप्ती होईल. तर आपण याच्यामध्ये थोडस वाचूया. 6वी-7वी लाईन आहे. दिवसातील 24 तास केवळ कृष्ण चिंतन होईल अशा पद्धतीने ज्याने आपल्या जीवनाची घडी बसवली पाहिजे. भगवंत प्रतिज्ञेने या ठिकाणी सांगतात की जो कोणी अशा विशुद्ध कृष्ण भावनेमध्ये आहे तो निश्चितपणे कृष्ण लोकाची प्राप्ती करू शकेल. कृष्ण लोकामध्ये त्याला श्रीकृष्णांचे प्रत्यक्ष सान्निध्य प्राप्त होते. भगवंतांनी अर्जुनाला हे परम गुह्य ज्ञान सांगितले, कारण अर्जुन हा त्यांचा प्रिय सखा आहे. जो कोणी अर्जुनाच्या मार्गांचे अनुसरण करतो तो श्रीकृष्णांचा प्रिय सखा होऊ शकतो आणि अर्जुनाप्रमाणेच त्यालाही पूर्णत्व प्राप्त होऊ शकते. हे शब्द ठामपणे दर्शवतात की मनुष्याने द्विभुज, वेणुधारी, श्यामसुंदर आणि केसांमध्ये मयूर पीस धारण केलेल्या श्रीकृष्ण रूपावर ध्यान केंद्रित केले पाहिजे. श्रीकृष्ण रूपाचे वर्णन ब्रह्मसंहिता तसेच इतर वैदिक शास्त्रांमध्ये आढळते. मनुष्याने भगवंतांच्या श्रीकृष्ण या आदी रूपावर मनाला एकाग्र करावे. भगवंतांच्या अन्य रूपावरही ध्यान भटकू देऊ नये. भगवंतांची विष्णू, नारायण, राम, वराह आदी अनेक रूपे आहेत, परंतु भक्ताने अर्जुनासमोर उपस्थित असलेल्या रूपावरच आपले मन केंद्रित करावे. श्रीकृष्णांच्या रूपावर मन केंद्रित करणे हे ज्ञानाचे परम गोपनीय ज्ञान आहे, सार आहे. आणि हेच ज्ञान श्रीकृष्णांनी अर्जुनाला प्रकट केले आहे, कारण अर्जुन हा श्रीकृष्णांचा प्रिय सखा आहे. हरे कृष्ण. म्हणजे जर तुम्हाला ध्यान करायचं असेल, विचार करायचा असेल तर फक्त श्रीकृष्णाच्याच रूपावर तुम्ही तुमचं ध्यान केंद्रित केलं पाहिजे. आणि तुमचा दिवस कसा तुम्ही शेड्यूल केला पाहिजे, कृष्णाला केंद्रस्थानी ठेवून. तुम्ही नोकरी करत असाल, मी नोकरी का करते, मी कृष्णाच्या आनंदासाठी करते. भले आज तुम्ही 50% देऊ शकणार नाही,
श्री कृष्णाच्या मंदिरामध्ये किंवा वैष्णवांना पण 5% पासून तरी आपण चालू करू शकतो. कृष्णा, हे मी तुझ्यासाठी आज दिलेलं आहे. असं करून करून हळूहळू कृष्ण मग आपल्याला ज्ञान देतो, समज देतो, ज्याने आपल्याला त्याची प्राप्ती होऊ शकते. आता 66 सर्व धर्मान परित्यज्य. चला सर्वजण पण हा पण माझ्या बरोबर हा, बोला. चला म्हणा. सर्व धर्मान् परित्यज्य सर्व सर्व धर्मान धर्मान् परित्यज्य परित्यज्य मामेकं शरणं व्रज मामेकं शरणं व्रज व्रज. अहं त्वां सर्वपापेभ्यः अहं त्वां सर्वपापेभ्यः मोक्षयिष्यामि मा शुचः. मोक्षयिष्यामि मा शुचः. हरे हे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर आणि केवळ मला शरण घे. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. आता 8व्या अध्यायात सांगितले होते की जो पापांपासून मुक्त झाला आहे तोच श्री कृष्णांचे पूजन करू शकतो. किंवा कोणाला असं वाटेल की मी अत्यंत पापी आहे, मग कृष्ण मला एक्सेप्ट करतील का, आणि मी त्यांची सेवा केली तरी मला तेच फळ प्राप्त होईल का जे शुद्ध भक्ताला होतं. तर ही शंका असू शकेल कोणाच्या मनात. म्हणून या शंकेचे निरसन करण्यासाठी श्री कृष्णाने सांगितलंय की जरी तुम्ही पापी असाल पण तुम्ही जर मला शरण आलात तर मी तुम्हाला सर्व पापांच्या परिणामांपासून किंवा सर्व पापातून मी तुम्हाला मुक्त करतो. तर अशात आणि आपल्या याच्यामध्ये सुद्धा ग्रंथांमध्ये खूप उदाहरणं आहेत. आता कोण मला सांगू शकेल की कोण असे खूप पापी होते पण शरण गेल्यावर ते मुक्त झाले? कोण आहे सांगा बरं. उदाहरणं आहेत का तुमच्या डोळ्यासमोर? अजामिळ वाल्मिकी अजामिल आणि कोण? वाल्मिकी वाल्मिकी, आणि मृगारी आहे ना, ती वैश्या हरिदास ठाकूरांकडे गेली होती. हो. हा, तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की जरी आपण पापी असू तरी देखील श्री कृष्णांना शरण गेल्यावर ते आपल्याला सर्व पापांपासून मुक्त करतात. आणि इकडे आणि एक बघा आहे, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज. म्हणजे सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मलाच शरण ये. म्हणजे सर्व जी तुझी कर्तव्य आहेत ती तू त्याग करू शकतोस आणि तू मला शरण ये. असं कोण सांगू शकतं? एखादा गुरु आपल्या शिष्याला सांगू शकतो जेव्हा त्याला समजलंय की हा जो शिष्य आहे माझा त्याची पूर्ण चित्तशुद्धी झाली आहे. आता स्वधर्म त्याचा जो तो करत आहे तो चेंज होतो आणि आता तो आत्म्याचा जो धर्म आहे त्याच्यामध्येच पूर्ण काळ त्याचा घालवतो. म्हणजे स्वधर्म बिकम्स ड्युटी ऑफ आत्मा किंवा ड्युटी ऑफ सोल. तर अशा तऱ्हेने हा आदेश एखादा गुरु आपल्या शिष्याला देऊ शकतो जेव्हा त्यांना समजतं की बाबा आता माझ्या शिष्याची पूर्ण चित्तशुद्धी झालेली आहे आणि आता त्यांनी फक्त कृष्ण सेवेमध्ये पूर्ण संलग्न राहिलं पाहिजे. 60 67. बरं, यात आपण थोडस वाचूया. जो हे तो श्लोक आहे ना
त्याच्यानंतर भक्ती भक्ती योगाच्या योगाच्या हरे कृष्ण. भक्ती योगाच्या पद्धतीनुसार जी धर्मतत्वे मनुष्याला अखेरीस भगवत भक्ती प्राप्त करण्यास सहाय्य करतात त्याच धर्मतत्वांचा त्याने स्वीकार करावा. वर्णाश्रम व्यवस्थेतील आपल्या स्थितीनुसार मनुष्य विशिष्ट प्रकारचे विहित कर्म करीत असेल, परंतु अशा कर्तव्य पालनाने तो जर कृष्ण भावनेप्रत येत नसेल तर त्याची सर्व कर्मे व्यर्थच आहेत. जी गोष्ट आपल्याला कृष्ण भावनेच्या परिपूर्ण स्तरापर्यंत नेत नाही ती गोष्ट आपण टाळली पाहिजे. सर्व परिस्थितीत श्रीकृष्ण आपले संकटापासून रक्षण करतील हा दृढ विश्वास मनुष्याला असला पाहिजे. आपले प्राणधारण कसे करता येईल याची चिंता मनुष्याने करण्याची आवश्यकता नाही. श्रीकृष्णच त्याच्याकडे लक्ष देतील. त्याने सदैव आपल्याला असहाय्य मानून श्रीकृष्णांनाच आपल्या जीवनातील प्रगतीचा आधार मानले पाहिजे. तेव्हा मनुष्य गंभीरपणे पूर्णपणे कृष्ण भावनामय होऊन भगवत भक्तीमध्ये संलग्न होतो. तेव्हा तो तात्काळ भौतिक प्रकृतीच्या सर्व कल्मशातून मुक्त होतो. धर्माचे अनेक विधी आहेत आणि ज्ञान, ध्यानयोग इत्यादी शुद्धीकरण करण्याचे अनेक मार्ग आहेत. परंतु जो श्रीकृष्णांना शरण जातो त्याला ह्या पद्धतींचे अनुसरण करण्याची मुळीच आवश्यकता नाही. केवळ श्रीकृष्णांना शरण जाण्याने मनुष्याचा अनावश्यक कालापव्यय वाचतो. अशा रीतीने मनुष्य तात्काळ आपली प्रगती करून सर्व पापांपासून मुक्त होतो. श्रीकृष्णांच्या सुंदर रूपाकडे पाहून त्यांच्याकडे आकृष्ट झाले पाहिजे. तो सर्वाकर्षक असल्यामुळे त्याचे नाव कृष्ण आहे. जो मनुष्य श्रीकृष्णांच्या सुंदर सर्व शक्तिमान रूपाद्वारे आकर्षित होतो तो भाग्यवान होय. विविध प्रकारचे योगी असतात. काही जण निर्विशेष ब्रह्मामध्ये आसक्त असतात, काही जण परमात्म्याद्वारे आकर्षित होतात इत्यादी. तथापि तो जो कोणी भगवंतांच्या साकार रूपामध्ये आकर्षित होतो आणि विशेषतः जो साक्षात भगवान श्रीकृष्णांकडे आकर्षित होतो तो परिपूर्ण योगी होय. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर पूर्ण भावनेद्वारे कृष्ण भक्ती करणे हेच ज्ञानाचे परम गोपनीय सार होय आणि संपूर्ण भगवद्गीतेचेही हेच सार आहे. कर्मयोगी, ज्ञानयोगी, अष्टांग योगी आणि भक्त या सर्वांनाच योगी म्हटले जाते. परंतु जो शुद्ध भक्त आहे तो सर्वोत्तम आहे. या श्लोकामध्ये योजलेले मा शुचहा, भयभीत होऊ नको, चिंता करू नको, संकोच करू नको हे विशिष्ट शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहेत. मनुष्याने सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कसा करावा व केवळ श्रीकृष्णांना शरण कसे जावे याबद्दल एखादा गोंधळून जाऊ शकेल, परंतु अशी चिंता व्यर्थ आहे. हरे कृष्ण. आता 67 कुमुद माताजी. हरे कृष्णा. इदम ते एक मिनिट. इदम ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न च शुश्रूषवे वाचाम न च माम योऽभ्यसूयति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो तप करत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो त्याला हे परम गुह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण. परत इकडे कृष्ण आपल्याला ताकीद देतात की हे जे मी तुला ज्ञान सांगितलं हे ज्ञान तू माझ्या भक्तांनाच सांगू शकतो. जे अभक्त आहे, ज्यांना माझ्यामध्ये विश्वास नाहीये, जे द्वेषी आहे, जे माझा द्वेष करतात त्यांना हे ज्ञान देऊ नकोस. पण श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतात की कृष्णाचे जे भक्त असतात ते चान्सेस घेतात थोडे. म्हणजे श्रील प्रभुपादांनी, आता आपण काय करायचंय, आपल्याला श्रील प्रभुपादांनी काय सांगितलंय की तुम्ही हे जे ज्ञान आहे, ही जी भगवद्गीता ही सर्वांना सांगा. तुम्ही सर्वांना सांगा. काय माहित, समजा जर श्री कृष्णांबद्दल ऐकून ते आकर्षित झाले किंवा श्रीकृष्णाबद्दल त्यांना भक्ती वाटू लागली तर यासाठी इकडे आपण आपल्या गुरुनी जी आपल्याला आज्ञा दिली आहे त्या आज्ञेचं आपण पालन करतो. आता 68. हरे कृष्णा. इकडे बरं हे 67 वाचायचं आहे का आपण थोडासा?
बरं, पहिल्यापासून आपण वाचूया. ज्या मनुष्यानी ज्या मनुष्यांनी धर्मपद्धतीला धर्मपद्धतीला अनुरूप अशी तपस्या केली नाही, कधीही कृष्ण भावनामय भक्तीचे आचरण करण्याचा प्रयत्न केला नाही, शुद्ध भक्ताची सेवा केली नाही आणि विशेष करून जे श्रीकृष्ण हे केवळ एक ऐतिहासिक महापुरुष आहेत असे मानतात किंवा श्रीकृष्णांच्या महानतेचा द्वेष करतात, त्यांना हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. तथापि कधी कधी पाहण्यात येते की श्रीकृष्णांचा द्वेष करीत त्यांची निराळ्या प्रकारे उपासना करणारे आसुरी प्रवृत्तीचे लोक भौतिक लाभप्राप्तीसाठी भगवद्गीतेवर निराळ्या पद्धतीने प्रवचन द्यायचा व्यवसाय करतात. परंतु जो कोणी श्रीकृष्णांना वास्तविकपणे जाणू इच्छितो त्यांनी भगवद्गीतेवरील असे भाष्य टाळणे आवश्यक आहे. वस्तुतः इंद्रियांच्या आहारी गेलेल्या लोकांना भगवद्गीतेचा उद्देश समजणे शक्य नाही. इतकेच नव्हे तर एखादा मनुष्य इंद्रियाधीन नसेल व वैदिक शास्त्रांच्या सर्व नीती नियमांचे कठोरपणे पालनही करत असेल, परंतु जर तो भक्त नसेल तर तोही श्रीकृष्णांना जाणणे शक्य नाही. जो स्वतःला भक्त समजतो आणि कृष्ण भावनामय कर्मामध्ये संलग्न झालेला नाही, तो सुद्धा कृष्णांना जाणू शकत नाही. श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितले आहे की मीच परमेश्वर आहे आणि माझ्या समान अथवा माझ्याहून श्रेष्ठ असे काहीच नाही. त्यांच्या या प्रतिपादनामुळे अनेक लोक त्यांचा मत्सर करतात. श्रीकृष्णांचा द्वेष करणारेही अनेक लोक आहेत. असे लोक भगवद्गीता जाणू शकत नसल्यामुळे त्यांना भगवद्गीता सांगू नये. श्रद्धाहीन व्यक्ती भगवद्गीता आणि श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. प्रमाणित शुद्ध भक्तांकडून श्रीकृष्णांना जाणून घेतल्याविना कोणीही भगवद्गीतेवर भाष्य करण्याचा खटाटोप करू नये. हरे कृष्ण. आता 68. हरे कृष्ण. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्व विधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैष्यत्य संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्तांना हे परम गुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. म्हणजे बघा, इकडे आपल्याला श्रीला प्रभुपादांनी ही गीता सांगितली आहे. तर कल्पना करा की श्रीकृष्णांना आपले श्रीला प्रभुपाद किती प्रिय असतील. त्यांनी पूर्ण त्यांचे जीवन हे ज्ञान देण्यासाठी समर्पित केलं. फक्त भारतापुरतं हे सीमित न ठेवता पूर्ण पृथ्वीभर त्यांनी भ्रमण केलं आणि तेव्हा ते तरुण नव्हते, 70च्या पलीकडचे होते. तरी देखील त्यांनी या उतार वयात त्यांनी जाऊन सर्वांना कृष्ण ज्ञान दिलं. म्हणजे बघा की आपण कधीतरी श्रीला प्रभुपादांचे ऋण भरू शकू का, विचार करा. आणि ते किती श्री कृष्णांना प्रिय असतील. - 69 घेऊया. कुमुद माताजी 69. एक मिनिट माताजी. येस. हाँ. 70 का 69? 69. ओके. येस. हाँ. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्य प्रियतरो भुवि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. हरे कृष्ण. म्हणजे बघा, श्रीला प्रभुपादांनी हे ज्ञान सर्वांना आपल्याला दिलं, तर ते किती प्रिय असतील श्री कृष्णांना. श्रीकृष्णांनी स्वतः सांगितलंय की जो हे ज्ञान इतरांना देतो तो मला अत्यंत प्रिय आहे. 70. कुमुद माताजी. हरे कृष्ण. अध्येष्यते च या इमं धर्म्यं संवादम् आवयोः ज्ञान यज्ञेन तेनाहम् इष्टस्याम् इति मे मतिः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मी असे घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण.
म्हणजे याला म्हणतात अज्ञात सुकृती. म्हणजे ज्या कोणी म्हणजे आता तुम्ही सर्वांनी या भगवद्गीतेचे अध्ययन केलेलं आहे. तुम्ही दर आठवड्यातून 2दा क्लासला आलेला आहात, 1.5-2 तास बसून ऐकताय. तर तुम्ही काय केलंय? तुमच्या बुद्धीद्वारे तुम्ही श्रीकृष्णांची पूजा केली आहे. आपल्याला पूजा म्हणजे काय वाटतं? हात वापरायचे, फुलं घालायची, उदबत्ती ओवाळायची, आरती म्हणायची. नाही, इकडे सुद्धा तुम्ही पूजा केलीये. तुमच्या बुद्धीद्वारे श्री कृष्णांची पूजा केलीये आणि तुम्हाला खूप काही मिळालेलं आहे. जे आपल्याला माहित नसतं त्याला आपण म्हणतो अज्ञात सुकृती, जी जी तुम्हाला मिळालेली आहे. आता 71 श्रद्धावान. श्रद्धावानन् असूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभान् लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे परत शब्द वापरलाय, श्रद्धा तर वापरलाय, पण द्वेष न करता. तर किती महत्वाचं आहे बघा. द्वेष जो असा अनर्थ आहे की जो आपलं हृदय शेवटी सोडून जातो. इतर अनर्थ जाऊ शकतात, पण द्वेष हा चिकट असतो आणि तो सर्वात शेवटी आपलं हृदय सोडून जातो. तर आता इकडे त्यांनी दिलंय की ज्यांच्या हृदयामध्ये द्वेष नाहीये आणि जे खूप श्रद्धेने याचं श्रवण करतात, हे शुभ ग्रहांवर म्हणजे उच्च ग्रहांवर उच्च ग्रहांची त्यांना प्राप्ती होते. तर आता इकडे आपण थोडंसं वाचायचं आहे. 5वी लाईन. तर या ठिकाणी सांगण्यात आले आहे की जरी मनुष्य हा प्रत्येक मनुष्य भक्त हा नसला, भक्त नसला तरी श्रीकृष्णांचा द्वेष न करणारे अनेक लोक आहेत. श्रीकृष्ण हे भगवान आहेत यावर त्यांची श्रद्धाही असते. अशा लोकांनी जर प्रमाणित भगवत भक्तांकडून श्रवण केले तर परिणामतः ते सर्व पापांमधून तात्काळ मुक्त होतात आणि त्यानंतर पुण्यवान व्यक्ती वास करीत असलेल्या ग्रहलोकांची प्राप्ती करतात. म्हणून भगवद्गीतेचे केवळ श्रवण केल्याने जो मनुष्य शुद्ध होण्याचा प्रयत्न करीत नाही त्यालाही पुण्यकर्मांचे फळ प्राप्त होते. अशा प्रकारे भगवंतांचा विशुद्ध भक्त हा प्रत्येकाला सर्व पापातून मुक्त होण्याची आणि भगवत भक्त होण्याची संधी उपलब्ध करून देतो. सामान्यतः जे लोक पापमुक्त आहेत व जे सदाचारी आहेत ते सहजपणे कृष्ण भावनेचा स्वीकार करतात. या श्लोकातील पुण्यकर्म नाम हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. या शब्दावरून वेदांमध्ये सांगितलेल्या अश्वमेध यज्ञासारख्या महान यज्ञकर्मांचा बोध होतो. जे भक्तिपरायण पुण्यवान जन आहेत परंतु शुद्ध झालेले नाहीत त्यांना ध्रुव महाराज निवास करीत असलेल्या ध्रुव लोकांची प्राप्ती होते. ध्रुव महाराज हे महान भगवत भक्त आहेत आणि त्यांचा स्वतःचा विशेष अशा ध्रुव नामक लोक आहे. हरे कृष्ण. आता 72. हरे कृष्णा. येस. 72 वाचा. येस मॅडम. येस. हा. कच्चिदेत श्रुतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा कच्चित् ज्ञानमसम्मोहः प्रणष्टस्ते धनंजय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, हे धनंजय, तू हे एकाग्र चित्ताने श्रवण केलेस का आणि तुझा मोह आणि अज्ञान आता नष्ट झाले का? हरे कृष्ण. तर आता भगवंत हे गुरु होते अर्जुनाचे. त्यांनी अर्जुनाला सगळं सांगितलं की का युद्ध करायला पाहिजे, मग भक्ती का केली पाहिजे, सगळं सांगितल्यावर आता ते अर्जुनाला प्रश्न विचारतायत की आता मी तुला उपदेश केला आणि आता तुझा मोह नष्ट झालाय का? आता अर्जुन बोलणार आहे. सॉरी 73.
नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोऽस्मि गतसन्देहः करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता अर्जुनाने सांगितलं की आता माझा मोह नष्ट झालेला आहे. मी ज्या विस्मृतीत होतो, म्हणजे विस्मृती म्हणजे काय असतं की मी करता मी भोगता, आपलं कृष्णाकडे जे नातं असतं त्या नात्याच्या अपूर्ण विस्मरणात आपण असतो. तर अर्जुन म्हणाला, आता माझं स्मरण मला मिळालेलं आहे आणि आता मात्र मी युद्ध करायला तुमच्या आज्ञेनुसार मी युद्ध करणार आहे. तर आता इकडे सेकंड पॅरेग्राफ आहे ना, या श्लोकातील मोह हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे, हे वाचायचंय. चौथी ओळ आहे का माताजी? 72nd पॅरेग्राफ या अच्छा, श्लोक second paragraph. 73. हो. या श्लोकातील मोह हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. मोह हा शब्द ज्ञानाच्या विरोधी शब्द आहे. सर्व जीव भगवंतांचे नित्य सेवक आहेत हे जाणणे म्हणजेच वास्तविक ज्ञान होय. परंतु स्वतःला सेवक समजण्याऐवजी तो आपण सेवक नसून भौतिक प्रकृतीचा स्वामी आहोत असे मानतो, कारण त्याला भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याची इच्छा असते. हाच त्याचा समोह होय. या मोहाला भगवंतांच्या अथवा शुद्ध भक्ताच्या कृपेने नष्ट करता येते. तेव्हा जेव्हा असा मोह नष्ट झाल्यावर तो कृष्ण भावनाभावित कर्म करण्याचे मान्य करतो. हरे कृष्ण. हरे आता मला कृष्ण. सांगा, इकडे आपण म्हणतो की भौतिक प्रकृतीचा स्वामी म्हणजे आपण आहोत, पण भौतिक प्रकृतीचा स्वामी कोण आहे? ही भौतिक प्रकृती कोणाच्या नियंत्रणाखाली असते? सगळंच कोण सांगतंय? कृष्णाच्या नियंत्रणाखाली. काय? ऍक्च्युली सगळंच कृष्णाच्या हो, नियंत्रणाखाली आहे, बरोबर. पण श्री कृष्णांच्या नियंत्रणाखाली ही प्रकृती असते. पण आपण काय म्हणतो, किंवा श्रीकृष्ण प्रकृतीचे स्वामी असतात, आपण काय म्हणतो, श्रीकृष्ण नाही, मी या प्रकृतीचा स्वामी आहे. तर हे एक आपल्यामध्ये असतं की मी या प्रकृतीचा स्वामी आहे. याला सुद्धा मिथ्या अहंकार म्हणतात. पुढे आता वाचायचंय. कृष्ण भावना म्हणजे श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार कर्म करणे होय. बहिरंगा शक्तीने मोहित झाल्यामुळे जीव जाणत नाही की भगवंत हे पूर्ण ज्ञानमय आणि वास्तविक प्रभू आहे. आपल्या इच्छेनुसार ते भक्ताला काहीही प्रदान करू शकतात. सर्वांचेच मित्र असतात आणि भक्तांविषयी त्यांना विशेष प्रेम असते. ते या भौतिक प्रकृतीचे आणि सर्व जीवांचे नियंत्रक आहेत. तेच अव्ययी काळाचेही नियंत्रक आहेत. ते सर्व ऐश्वर्यांनी व सर्व शक्तींनी परिपूर्ण आहेत. भगवंत आपल्या भक्ताच्या पूर्णपणे अधीन होऊ शकतात. जो मनुष्य त्यांना जाणत नाही तो निश्चितच मायेच्या अधीन असतो आणि असा मनुष्य भक्त न होता मायेचा सेवक बनतो. तथापि भगवंतांकडून भगवद्गीता ऐकल्यावर अर्जुन मोहमुक्त झाला. तो जाणू शकला की श्रीकृष्ण हे केवळ आपले मित्रच नसून साक्षात पुरुषोत्तम भगवान आहे. तो भगवंतांना तत्वतः जाणू शकला. म्हणून भगवद्गीतेचे अध्ययन करणे म्हणजे श्रीकृष्णांना तत्वतः जाणणे होय. परिपूर्ण ज्ञानाने युक्त झाल्यावर मनुष्य स्वाभाविकतःच श्रीकृष्णांना शरण जातो. जेव्हा अर्जुनाने जाणले की अनावश्यक लोकसंख्येमध्ये घट करणे ही श्रीकृष्णांचीच योजना आहे, तेव्हा त्याने श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार युद्ध करण्याचे मान्य केले. भगवंतांच्या आज्ञेनुसार युद्ध करण्यासाठी त्याने पुन्हा धनुष्यबाण शस्त्रास्त्रे धारण केली. हरे कृष्ण. म्हणजे जर आपल्याला श्रीकृष्णाला तत्वतः जाणायचंय तर आपल्याला रोज कृष्णाने दिलेल्या वचनांचं किंवा भगवद्गीतेचं अध्ययन करायचंय. त्याची जी वचने आहेत ती जेव्हा आपण व्यवस्थित समजून घेतो तेव्हाच आपण कृष्णाला जाणू शकतो. आता संजय
झालेलं जे हे संभाषण आहे अर्जुनामधलं आणि भगवंतांमधलं, हे सर्व संजयनी ऐकलं. आता संजयनी त्यांची प्रतिक्रिया धृतराष्ट्रांना सांगितली. आता आपण ऐकूया. 74. येस माताजी. हरे कृष्णा. हा. संजय उवाच इत्यहं वासुदेवस्य पार्थस्य च महात्मनः संवादम् इमम् अश्रौषम् अद्भुतं रोमहर्षणम्. हरे कृष्ण. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. हरे कृष्ण. तर आता मला सांगा की तुम्हाला काय हे भगवद्गीता वाचून तुम्हालाही हेच वाटतंय का? काय वाटतंय तुम्हाला? हो माताजी. हो काय तर वाटतंय? बरं, आणि असं नाही की एकदाच आता तुम्ही ऐकलाय. आता कुमुद माताजींना विचारूया. त्या नेहमी माझ्या बरोबर असतात कुमुद माताजी, आणि एवढ्या उत्साहाने श्लोक म्हणतात की त्यांना काय दर खेपेला त्यांना तो आनंद मिळाल्याशिवाय त्या क्लासला येणार नाही. काय कुमुद माताजी? ट्रू. बरोबर शॉर्ट ना? अँड स्वीट. हा, दादा तर परफेक्ट तेच आहेत. हो, तर दर खेपेला नवा नवा आनंद मिळतो, किंवा जो आनंद आहे त्याच्याही पेक्षा आणि जास्त आनंद मिळतो परत दुसऱ्यांदा ऐकल्यावर. तर आता हा संवाद का अद्भुत आहे हे शिला प्रभुपादांनी दिलंय. तर 4थी लाईन वाचायची आहे. त्या ठिकाणी घडलेला संवाद हा अत्यंत अद्भुत होता, कारण त्या ठिकाणी घडलेला संवाद हा अत्यंत अद्भुत होता, कारण दोन महात्म्यांमधील असा महत्वपूर्ण संवाद कधी घडला नव्हता आणि कधी घडणारही नव्हता. हा संवाद अद्भुत असण्याचे आणखी एक कारण म्हणजे भगवंत आपल्या शक्तींविषयी आणि स्वतःविषयी जीवांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या महान भगवत भक्त अर्जुनाला सांगत होते. श्रीकृष्णांना जाणण्यासाठी जर आपण अर्जुनाच्या चरणचिन्हांचे अनुसरण केले तर आपले जीवन सुखी आणि शांतिमय होईल. संजयाला हे कळून चुकले आणि जसे जसे तो हे जाणू लागला तसतसा त्याने धृतराष्ट्राला हा संवाद कथन केला. आता निष्कर्ष काढण्यात आला आहे की जेथे जेथे श्रीकृष्ण आणि अर्जुन आहेत तेथे तेथे विजय आहे. हरे कृष्ण. म्हणजे युद्ध सुरू व्हायच्या अगोदरच शेवटचा जो भगवद्गीतेचा श्लोक आहे त्यात संजयने ऑलरेडी कन्क्लुजन दिलेलं आहे त्याचं, की युद्ध झाल्यावर कोण जिंकणार आहे. हा, आता आपण 75 वाचूया. कुमुद माताजी 75. येस माताजी. हरे कृष्णा. व्यास प्रसादात् श्रुतवान् एतद् गुह्यम् अहं परम् योगं योगेश्वरात् कृष्णात् साक्षात् कथयत स्वयं. हरे कृष्णा. हरे कृष्ण. व्यासदेवांच्या कृपेने हे परम गुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हरे कृष्ण. आता व्यासदेव जे होते ते संजयचे गुरु होते. आता नारद मुनी हे श्री कृष्णांचे प्रत्यक्ष शिष्य होते, आणि नारदांचे शिष्य व्यासदेव होते. आता व्यासदेवांचे जे शिष्य हे संजय होते. तर हे प्रमाणित आध्यात्मिक गुरु होते, आणि त्यांच्या कृपेमुळे संजय च्या चित्ताची शुद्धी झाली होती, आणि अशी शुद्धी झाल्यामुळे हे जे दूरश्रवण जी गोष्ट त्यांच्या पासून अनेक मैलांवर घडत होती, किंवा ते जे संभाषण होतं हे ते ऐकू शकले त्यांच्या गुरूंमुळे. म्हणून त्यांनी इकडे ते सांगितलंय की व्यासदेवांच्या कृपेमुळे मी हे दूरदर्शन व दूरश्रवण करू शकलो. आता 76.
कुमुद माताजी 77 आहे का 76 आहे माताजी? 76. हा. राजन् संस्मृत्य संवादम् इमम् अद्भुतम् केशवार्जुनयोः पुण्यम् हृष्यामि च मुहुर्मुहुः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादांचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. म्हणजे हे ऐकल्यावर तर संजयला आनंद तर झालाच, पण परत परत त्याचं स्मरण करून सुद्धा संजय त्या संवादाचा नवा नवा रस चाखत आहे. आणि हेच आपल्यालाही हाच अनुभव येतो जेव्हा एकदा वाचतो गीता, दुसऱ्यांदा वाचतो, तिसऱ्यांदा वाचतो. हा जो नवा नवा रस आहे, आपल्याला नवीन नवीन रिअलायझेशन, वेगवेगळे साक्षात्कार किंवा त्यातले डीपर मीनिंग्स जे आहेत त्याचा अर्थ समजतो. आणि त्याचबरोबर आपल्याला आनंद सुद्धा मिळतो. दर खेपेला अगोदर मिळालेल्या आनंदापेक्षा जरा जास्त आनंद मिळतो. 77. कुमुद माताजी 77 येस. हा. तच्च संस्मृत्य अद्भुत सॉरी तच्च संस्मृत्य रूपमत्यद्भुतं हरिः विस्मयो मे महान् राजन् हृष्यामि च पुनः पुनः. हे कृष्णा. हरे कृष्ण. हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. 78. आता शेवटचा आपण सर्वजण सगळे आता कुमुद unmute व्हा आणि माताजी. बोला माझ्या बरोबर. हा. यत्र योगेश्वर कृष्णः यत्र योगेश्वर कृष्णः यत्र पार्थो धनुर्धरः यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिः. तत्र श्रीविजयोर्भूतिः ध्रुवा नेतिर्मतिर्मम. ध्रुवानीतिर्मतिर्मम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता हे वाचायचंय अनुवाद. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. आता यात हे जे तात्पर्य आहे, यात श्रीला प्रभुपादांनी जवळजवळ सगळं भगवद्गीतेमध्ये काय काय आलंय हे सांगितलं. ते आपण सगळं वाचूया. आणि इतरांना कोणाला वाचायचं आहे का, की प्रत्येकानं एक एक पॅरेग्राफ देऊ वाचायला? हो माताजी, चालेल. बरं, तर इकडे डायरेक्टली संजयनी कन्क्लुजन सांगितलंय की जे पांडव आहेत ते युद्ध निश्चितच जिंकणार आहेत. तर आता आपण हे वाचूया. मी हा पहिला वाचून थांबते. चालेल. हरे कृष्ण. भगवद्गीतेचा प्रारंभ धृतराष्ट्राच्या विचारणेद्वारे झाला. भीष्म, द्रोण आणि कर्ण आदी महान योद्ध्यांच्या सहाय्यामुळे आपले पुत्र युद्धामध्ये विजयी होतील अशी त्याला आशा होती. आपल्या पक्षाचा विजय होणार अशी त्याला आशा होती. परंतु युद्धभूमीवरील परिस्थितीचे वर्णन केल्यानंतर संजय राजाला म्हणाला की तुम्ही विजयाची आशा करीत आहात, परंतु माझे मत आहे की ज्या ठिकाणी श्रीकृष्ण आणि अर्जुन उपस्थित आहेत तेथे सर्व सद्भाग्य असते. त्याने निश्चितपणे स्पष्ट केले की धृतराष्ट्र आपल्या पक्षाच्या विजयाची अपेक्षाच करू शकत नाही. अर्जुनाच्या पक्षाचा विजय हा निश्चित होता, कारण श्रीकृष्ण त्या पक्षामध्ये उपस्थित होते. श्रीकृष्णांनी अर्जुनाचे सारथ्य स्वीकारणे हे ऐश्वर्याचेच एक प्रतीक आहे. श्रीकृष्ण हे सर्व ऐश्वर्याने परिपूर्ण आहे आणि वैराग्य हे त्यापैकीच एक आहे. अशा वैराग्याची अनेक उदाहरणे आहेत, कारण श्रीकृष्ण वैराग्याचेही स्वामी आहेत. वास्तविकपणे युद्ध हे दुर्योधन आणि युधिष्ठिर यांच्यामध्ये होते. अर्जुन हा आपला थोरला बंधू युधिष्ठिर याच्या वतीने युद्ध करीत होता. श्रीकृष्ण आणि अर्जुन हे युधिष्ठिराच्या बाजूने असल्यामुळे युधिष्ठिराचा विजय निश्चित होता. जगावर कोण राज्य करणार याचा युद्धामुळे निर्णय होणार होता. जगाची सत्ता ही युधिष्ठिरांकडे जाईल अशी संजयाने भविष्यवाणी केली.
या ठिकाणी असेही म्हटले आहे की युधिष्ठिरांनी युद्धामध्ये विजय प्राप्त केल्यावर राज्याची अधिकाधिक भरभराट होईल, कारण तो पुण्यवान आणि धर्मनिष्ठच होता. असे नव्हे तर तो दृढ सदाचारीही होता. त्याने आपल्या आयुष्यात कधीही असत्य भाषण केले नाही. हरे कृष्ण. बरं, आता पुढे सुषमा माताजी. हो माताजी, हरे कृष्ण. अनेक अल्पबुद्धी लोकांना वाटते की भगवद्गीता म्हणजे युद्धभूमीवर घडलेली दोन मित्रांमधील केवळ एक चर्चा आहे. तथापि असे पुस्तक शास्त्र म्हणून प्रमाणित होऊ शकत नाही. काही जण विरोध दर्शवतील की अर्जुनाला युद्ध करण्यास श्रीकृष्णांनीच उद्युक्त केले आणि असे युद्ध हे अनैतिकच होते. परंतु वस्तुस्थिती ही आहे की भगवद्गीता म्हणजे नैतिकतेचा सर्वश्रेष्ठ उपदेश आहे. सर्वश्रेष्ठ नैतिकता ही 9व्या अध्यायातील 34व्या श्लोकामध्ये सांगण्यात आली आहे की मनमना भव मद भक्तः. मनुष्याने कृष्ण भक्त बनणे आवश्यक आहे आणि श्रीकृष्णांना शरण जाणे हेच सर्व धर्माचे सार आहे. सर्व धर्मान् परित्यज्य मामेकम शरणं व्रज. भगवद्गीतेतील उपदेश म्हणजे सर्वोच्च सर्वश्रेष्ठ धर्म आणि सर्वश्रेष्ठ नैतिकतेचा मार्ग आहे. इतर सर्व मार्ग हे शुद्धीकरण करण्यासाठी आणि या मार्गाप्रत उन्नती करण्यासाठी असतील. गीतेतील शेवटचा उपदेश म्हणजे धर्म आणि नैतिकतेचा अंतिम उपदेश होय व तो म्हणजे श्रीकृष्णांना शरण जाणे होय. 18व्या अध्यायाचा हाच निर्णय आहे. भगवद्गीतेवरून आपण जाणू शकतो की आत्मसाक्षात्काराकरिता ज्ञान आणि ध्यान हेही मार्ग आहेत. परंतु श्रीकृष्णांना शरण जाणे ही परमोच्च संसिद्धी आहे. भगवद्गीतेचे हेच सार आहे. विविध कर्मविधींना आणि वर्णाश्रम पद्धतीला अनुसरून असणारा नियामक तत्वाचा मार्ग हा ज्ञानाचा गुह्य मार्ग असू शकेल. परंतु जरी गृहस्थ आहेत तरी धार्मिक कर्मकांडे ज्ञान आणि ज्ञानाचे अनुशीलन ही त्यापेक्षा अधिक गुह्य आहेत. आणि परिपूर्ण कृष्ण भावनामय भक्तीद्वारे श्रीकृष्णांना शरण जाणे हे परमगुह्य ज्ञान आहे. हेच 18व्या अध्यायाचे सार आहे. भगवद्गीतेचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे गीतेमध्ये परमसत्य म्हणून प्रतिपादन केले आहे. परमसत्याची अनुभूती ही निर्विशेष ब्रह्म, अंतर्यामी परमात्मा आणि पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण या 3 रूपांमध्ये होते. परमसत्याचे परिपूर्ण ज्ञान म्हणजेच श्रीकृष्णांचे परिपूर्ण ज्ञान होय. मनुष्याने जर श्रीकृष्णांचे ज्ञान प्राप्त केले तर त्याच्यासाठी ज्ञानाचे इतर सर्व विभाग हे आंशिक ज्ञानाप्रमाणेच आहेत. श्रीकृष्ण हे दिव्य आहेत कारण ते सदैव आपल्या अंतरंग शक्तीमध्ये स्थित असतात. जीव हे त्यांच्या शक्तीपासून प्रकट होतात आणि त्यांचे वर्गीकरण नित्यबद्ध आणि नित्यमुक्त या 2 वर्गांमध्ये करण्यात येते. असे जीव असंख्य आहेत आणि ते श्रीकृष्णांचे अंश आहेत. भौतिक शक्ती ही 24 तत्वांमध्ये प्रकट होते. शाश्वत कालतत्वामुळे सृष्टी प्रकट होते आणि बहिरंग शक्तीद्वारे हिची निर्मिती आणि प्रलय होतो. ही प्राकृतिक सृष्टी सतत प्रकट आणि अप्रकट होत असते. भगवद्गीतेमध्ये ईश्वर, प्रकृती, जीव, शाश्वत काल आणि कर्म या 5 मुख्य विषयांची चर्चा करण्यात आली आहे. ही सर्व तत्वे भगवान श्रीकृष्णांच्या अधीन आहेत. परम सत्याच्या सर्व संकल्पना, निर्विशेष ब्रह्म, अंतर्यामी परमात्मा आणि इतर कोणतीही दिव्यत्वाची संकल्पना ही भगवंतांच्या ज्ञानामध्ये अंतर्भूत होते. वरकरणी जरी भगवान, जीव, भौतिक प्रकृती आणि काल हे भिन्न प्रतीत होत असले तरी यांपैकी कोणतेही तत्व परमसत्यांपासून अलग नाही. परंतु परमसत्य हे सर्वांपासूनच सदैव भिन्न असते. अचिंत्य भेदाभेद तत्व हे श्री चैतन्य महाप्रभूंचे तत्वज्ञान आहे. हे तत्वज्ञान म्हणजे परमसत्याचे परिपूर्ण ज्ञान होय. जीवात्मा आपल्या स्वरूप स्थितीत विशुद्ध असतो. तो परमात्म्याच्या एका अणुप्रमाणे असतो. अशा रीतीने भगवान श्रीकृष्णांची तुलना ही सूर्याशी तर जीवांची तुलना ही सूर्यप्रकाशाबरोबर करता येईल. जीव हे श्रीकृष्णांची तटस्थ शक्ती असल्यामुळे त्यांच्यामध्ये बहिरंग शक्ती अथवा अंतरंग शक्तीच्या संपर्कात येण्याची प्रवृत्ती असते. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर जीव हे भगवंताच्या दोन्ही शक्तींच्या मध्ये स्थित आहेत आणि जीव हे प्रकृती स्वरूप असल्यामुळे त्यांना आंशिक स्वातंत्र्य असते. या स्वातंत्र्याचा उपयोग केल्याने तो प्रत्यक्ष श्रीकृष्णांच्या आदेशांच्या अंतर्गत वास करतो. याप्रमाणे तो आल्हाददायी अंतरंग शक्तीमध्ये आपली स्वरूप स्थिती प्राप्त करतो.
या प्रकारे भगवद्गीतेच्या मोक्ष संन्यास योग या 18व्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. ओम नमो भगवते वासुदेवाय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. चला आता आपले हे 18 अध्याय झाले. आता मी तुम्हाला जी असाइनमेंट दिलेली आहे, तर ती असाइनमेंट आपण हे करण्यासाठी म्हणजे ती मला ऐकण्यासाठी आता तुम्हाला कुठला दिवस देऊ? तुम्हाला बरं 18व्या अध्यायाचं महात्म्य सांगू का आता मी? पहिलं तुम्हाला याच्यामध्ये काही